हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोर तर्फे घेतला जाणारा हा लेवल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आपण अध्याय दुसरा बघतोय. काल 20 पर्यंत श्लोक आपण पूर्ण केलेले आहेत आणि आज आता पुढील श्लोक आपण बघूया. तर प्रथम मंगलाचरणी वर्गाला सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा साध्या सोप्या शब्दामध्ये भगवद्गीता आपल्याला समजावून सांगितली आणि त्यांच्या या सरळ भाषेमुळे, सुगम भाषेमुळे भगवद्गीतेसारख्या गहन अशा ग्रंथाचं अध्ययन आपण करू शकलो. त्यानंतर श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलोरचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी आपल्यासाठी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली. आपल्या इस्कॉनच्या टेक्निकल टीमला प्रणाम आणि धन्यवाद. सर्वांच्या सहकार्यानेच हा उपक्रम घेणं आपल्याला शक्य होतं. वर्गाला उपस्थित राहून सेवा देणाऱ्या योजना माताजी, संजना माताजी दोघींचेही धन्यवाद. तसेच तुमच्यापैकी जे भक्त आता अनुवाद वाचनाला पुढे आलेले आहेत त्यांचेही धन्यवाद आणि सर्व भक्तांचं परत एकदा स्वागत. तर आपण काल 20 पर्यंत श्लोक पूर्ण केलेले आहेत आणि कृष्ण आता इथे आत्मज्ञान देत आहेत. जे अर्जुनाचं पहिलं कारण होतं युद्ध न करण्याचं, की मला या कौरवांच्या विषयी करुणा वाटते, तर त्यावरती हे आत्मज्ञान हा त्याला दिलेला बोध आहे, मार्गदर्शन आहे, ज्यामध्ये कृष्ण त्याला सांगतात की तुला शोक करायचाच असेल तर तो शरीराबद्दलचा करू नकोस. आत्मा हा शरीरापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि त्यामध्ये आपण बघितलं, काही आत्म्याचे गुणधर्म बघितले होते, की हा आत्मा कसा आहे, शाश्वत स्वरूपाचा आहे, कृष्णांचा अंश आहे आणि हा कधीही ह्याचा नाश होत नाही. शरीराचा जरी नाश झाला तरी आत्म्याचा नाश होत नाही. एक शरीर क्षीण झालं की आत्मा त्या शरीरामधून देहांतर करतो आणि दुसरं नवीन शरीर प्राप्त करतो. तर त्यासाठी कृष्णांनी सांगितलं की हे देहांतराचं जे दुःख आहे हे ज्ञानाने समजून घेतलं पाहिजे. त्यामुळे जो ज्ञानी असतो तो या देहांतराचं दुःख करत नाही. पण अज्ञानी मनुष्याला शरीर सुटण्याचा दुःख होतं आणि याचं कारण काय सांगितलं, कारण त्याने स्वतःला शरीरच मानलेलं असतं, त्यामुळे तो दुःखी असतो. तर आता आपण पुढचं बघूया. आज आपण 21व्या श्लोकापासून सुरुवात करूया. हरे कृष्ण. योजना माताजी, बरं आज अनुवाद कोण वाचणार आहे? तुमच्यापैकी कोणी वाचेल का? कोण कोण आहेत? रत्ना माताजी, महानंदा माताजी, पुष्पलता माताजी या तिघींनी सेवा दिलेली आहे. अजून कोणाला वाचायचे आहेत का? तुमच्यापैकी अजून कोणाला वाचायचं असेल तर तुम्ही वाचू शकता. प्रभूजी वाचणार का अनुवाद? हरे कृष्ण. माताजी सॉरी, पण मी आता 4 वाजता निघणार आहे, भजनाचा क्लास आहे हो, माताजी. हरकत नाही माताजी. सॉरी. महानंदा माताजी वाचतायत हो ना? बरं, चालेल. हा, ठीक आहे. बरं, योजना माताजी श्लोक वाचा. हरे कृष्ण माताजी, सादर प्रणाम. हरे कृष्ण. वेदा विनाशिनं नित्यय एनमजमव्ययम् कथं स पुरुषः पार्थ कं घातयति हन्तिकम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ,
आत्मा अविनाशी, शाश्वत, अजन्मा आणि अव्ययी आहे. हे जाणणारा पुरुष कोणाला कसा मारेल किंवा कोणाला कसा मारवेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, हा आत्मा कसा म्हटलेला आहे, अविनाशी आहे, शाश्वत आहे, पण शरीर मात्र नश्वर आहे. आता हे ज्ञान आपण समजून तर घेतोय, पण आता ह्याचा ज्ञानाचा जर का आपण चुकीचा अर्थ घेतला तर मग कोणाची तशीच हत्या करता येईल का? जर का आत्मा आपण म्हटलं की नश्वर नाहीये, म्हणजे कोणी त्याला मारू शकत नाही, तो नाश पावत नाही, म्हणून मग कोणी कोणाची हत्या केली तर चालते का? तर असं नाहीये. त्यामुळे जे ज्ञान आपण घेतोय आत्म्याबद्दलचं ते योग्य पद्धतीने आपल्याला वापरायला हवं. आता काही वेळा बघा, म्हणजे योग्य प्रमाणात एखाद्या चुकीची शिक्षा हे देणं आवश्यक ठरतं. जसं आता कोणी कोणाची हत्या केली, खून केला, तर जे न्यायाधीश असतात ते त्या आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देतात. तर म्हणून आपण न्यायाधीशाला दोषी धरू शकतो का त्याला, त्या व्यक्तीच्या मृत्यूसाठी त्याला जर का फाशीची शिक्षा दिली गेली आवाज तर? जातोय. तर असं नाहीये. मनुसंहितेमध्ये हत्या करणाऱ्या माझा आवाज येतोय ना सगळ्यांना? हरे कृष्ण. आवाज येतोय का स्पष्ट, का काही हो अडचण आहे? माताजी, येतोय येतोय ना? माताजी, येतोय. हा, बर. आता मनुसंहितेमध्ये म्हणजे आपण ह्या न्यायाधीशाला दोषी ठरवू शकत नाही एखाद्या व्यक्तीला फाशीची शिक्षा दिल्याबद्दल, मृत्यूदंड दिल्याबद्दल. संहितेमध्येच त्या गोष्टीची त्याला म्हणजे मान्यता देण्यात आलेली आहे. कसं असतं, जो मनुष्य एखादा आता या मनुष्य जन्मामध्ये महापाप करतो, मग या जन्मातच ज्या वेळेला तो ह्या महापापाच्या फळाची म्हणजे फळ भोगतो त्या शिक्षेच्या द्वारे, त्यावेळेला पुढील जन्मात त्याला ते कर्माचं फळ भोगावं लागत नाही. त्यासाठी हे म्हणजे काय म्हणतात, ती अशी सोय केलेली असते. आता इथे कृष्ण काय सांगतायत अर्जुनाला, की तू युद्ध करायला तयार हो. आता या युद्धामध्ये अनेकांची हत्या होणार आहे. अर्जुनाचं कारण आहे ना, या युद्धामध्ये आम्हाला अनेकांची हत्या करावं लागेल. तर त्यावरती हे कृष्ण आता त्याला हे मार्गदर्शन देत आहेत. पण आता जी हत्या होईल, जी हिंसा होईल, ती कृष्णांच्या आदेशानुसार होईल, त्यांच्या आज्ञेनुसार होईल. तर त्यामुळे कृष्णांच्या आज्ञेप्रमाणे युद्ध करताना झालेली ही हिंसा होणार नाही. कृष्णांनीच अर्जुनाला युद्ध करण्याची आज्ञा दिलेली आहे. त्यामुळे कुठल्याच परिस्थितीमध्ये इथे आत्म्याचा नाश होत नाही हे समजून, योग्य रीतीने हे जाणून ज्या वेळेला अर्जुन युद्ध करेल त्यावेळेला ही हिंसा ठरवली जाणार नाही. जसं आता बघा, एखादा व्यक्ती काही म्हणजे कारण घेऊन डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांनी त्याची तपासणी केल्यावरती त्याला सांगितलं की तुझं ऑपरेशन करावं लागेल. मग तो जातो ऑपरेशन करणाऱ्या डॉक्टरांकडे, म्हणजे सर्जनकडे जातो, ज्याला शल्य चिकित्सक असं मराठीत म्हणतात बघा. मग हे शस्त्रक्रिया करतात आपल्या शरीरावरती. मग त्या माणसाचं काय होतं, त्याला थोडे दिवस दुखतं ती शस्त्रक्रिया झाल्यानंतर, त्रास होतो काही. पण डॉक्टरांनी केलेली शस्त्रक्रिया ही त्याला दुखावं या हेतूने केलेली नसते, तर त्याने आजारातून बरं व्हावं या हेतूने केलेली असते. तसंच हे युद्ध अर्जुन ज्या वेळेला ज्ञान घेऊन करेल, तर त्यावेळेला या पापाचं फळ, या हिंसेचं फळ त्याला प्रतिक्रिया म्हणून लागू पडणार नाही, हे आपल्याला समजून घेतलं पाहिजे. आता पुढचा श्लोक बघूया, 22वा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथा शरीराणि विहाय जीर्णान्यन्यानि संयाति नवानि देहि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे मनुष्य जीर्ण वस्त्रांचा त्याग करून नवीन वस्त्रे धारण करतो, त्याप्रमाणे आत्मा ही जीर्ण आणि निरुपयोगी शरीरांचा त्याग करून नवीन भौतिक शरीर धारण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, आपण कपडे आपले जुने झाले की त्यांचा त्याग करतो आणि नवीन वस्त्र विकत घेतो आणि ती वापरतो. तसंच शरीर आहे, क्षीण झालं की आत्मा या शरीराचा त्याग करतो आणि दुसरं नवीन शरीर धारण करतो. मग जसं वस्त्र घेताना आपल्याला काय लागतं, आपण दुकानामध्ये जातो तर प्रथम म्हणजे आपल्याला इच्छा तशी असावी लागते नवीन कपडे घेण्याची, आणि आपल्याकडे पैसे असावे लागतात. तसंच नवीन ज्या वेळेला शरीर आत्मा धारण करतो, ते त्याला कसं मिळतं, तर त्याच्या इच्छेनुसार आणि त्याच्या कर्माच्या नुसार ते प्राप्त होत असतं. त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कळत नकळत आपण जी पण कर्म करत असू, ती भविष्यामध्ये आपल्याला कुठलं शरीर मिळणार हे निश्चित करत असतात. तसंच आत्ताच्या जीवनामध्ये आपण काही दुःख भोगत असू, याचं कारण हे आपण आधी जन्मात केलेल्या, पूर्वजन्मात केलेल्या पापाचं फळ असतं, कर्मफळ असतं. आपण काल म्हणत होतो ना, पूर्वजन्म कृतम पापम
व्याधी रूपेण बाध्यते. तर त्यासाठी कर्माचं ज्ञान घेणं आपल्याला खूप आवश्यक आहे, जे आता आपण पुढे 3ऱ्या अध्यायामध्ये शिकणार आहोत डिटेलमध्ये. 3रा 4था अध्याय कर्माबद्दलचं ज्ञान आपल्याला अधिक सखोलतेने देतो. तर आता हे एक वस्त्र बदलून जेव्हा दुसरं वस्त्र धारण करत असताना वापरत असताना आपल्याला काही दुःख होतं का? तर नाही होत. खरं तर नवीन वस्त्र आपण वापरण्याचं आपल्याला बरंच वाटतं. म्हणजे तसंच एक शरीर सोडून दुसरं शरीर घेण्याची वेळ आली तरी दुःख होण्याचं कारण नाही, कारण पुढे परत शरीर प्राप्त होणारच आहे. पण व्यक्ती जो देहात्मबुद्धी म्हणजे आपण काय समजून घेतलं, मी शरीर आहे एवढंच त्याला माहितीये, आत्म्याच्या अस्तित्वाबद्दल त्याला ज्ञान नाहीये. आता हे तो समजू शकत नाही. त्यामुळे मी म्हणजे शरीर आणि या शरीराच्या संबंधित जे आहे म्हणजे ते सर्व काही माझं, माझी पत्नी, माझी मुलं, माझं घर, माझी संपत्ती, इथेच तो गुंतलेला असतो. हा जो बोध आहे ना की दुसरं शरीर प्राप्त होणार आहे याचा त्याने स्वीकार केला पाहिजे प्रथम, तर त्याच वेळेला या दुःखातून तो मुक्त होऊ शकतो. पण शरीर सुटणार तर आहेच माझं, आणि त्याचबरोबर माझं कुटुंब, माझी संपत्ती हे सगळं माझ्यापासून दूर जाणार आहे, त्यामुळे त्या व्यक्तीला दुःख होतं. आता आत्मज्ञानाची जी अनुभूती असते ना, हे यायला वेळ लागतो. तर म्हणतो ना आपण, काही काळ जाऊ द्यावा लागतो, आपल्याला तपस्या करावी लागते, आपल्या अशुद्धता आपल्याला जाव्या लागतात, त्यावेळेला हे ज्ञान आपण व्यवस्थितपणे घेऊ शकतो. तर या ठिकाणी कृष्ण अर्जुनाला उपदेश काय देतायत की जे भीष्म पितामह आहेत, गुरु द्रोणाचार्य आहेत, हे वृद्ध झालेले आहेत आणि हा देह स्थित्यंतरामुळे त्यांचं ज्या वेळेला म्हणजे इथे पुढचं शरीर ते धारण करतील याविषयी तू शोक करू नकोस. हे कसं आहे, हे धर्मयुद्ध आहे. कृष्णांच्या योजनेनुसार, आज्ञेनुसार हे धर्मयुद्ध लढलं जातंय. त्यामुळे या युद्धात जरी त्यांच्या शरीराचा नाश झाला तरी त्यांची शारीरिक कर्माच्या भोगातून मुक्तता होणार आहे. तर त्यामुळे शोक करण्याचं कारण नाही, असं अर्जुनाला ते समजवतायत. आता आपण पुढचा बघू, 23वा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नैनं छिन्दन्ति शस्त्राणि नैनं दहति पावकः न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या आत्म्याचे कोणत्याही शस्त्राद्वारे तुकडे करता येत नाहीत. अग्नीद्वारे त्याला जाळता येत नाही, पाण्याद्वारे त्याला भिजवता येत नाही, तसेच वाऱ्याने त्याला सुकवताही येत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे बघा, अर्जुनाला कृष्ण काय सांगतात की आत्म्याचे कुठल्याही अस्त्र-शस्त्राने तुकडे करता येत नाही. आता त्या काळात जी युद्ध लढली जायची तर त्यावेळेला विविध प्रकारची अस्त्र-शस्त्र वापरली जायची. जी पंचमहाभूत आहेत बघा, पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश इत्यादींचा वापर करूनही काही मंत्र उच्चारण करून काही अस्त्र बनवली गेली होती. जसं ब्रह्मास्त्र आहे, जे अत्यंत अचूक आणि घातक अशा प्रकारचं हे अस्त्र होतं. किंवा आग्नेय अस्त्र असायचं, त्याच्या विरुद्ध मग जलास्त्राचा वापर केला जायचा. तर म्हणजे त्याशिवाय हाताने वापरण्याची काही शस्त्र होती, ज्याला म्हणूया, ते गदा आहे किंवा भाले आहेत, तलवारी आहेत. म्हणजे या आपल्याला इथे काय सांगितलंय की ती त्या काळातली अस्त्रशस्त्र असतील किंवा आधुनिक काळातील काही शस्त्र असतील, त्यामुळे आत्म्याचा नाश होऊ शकत नाही. अशा शस्त्रास्त्रांनी शरीराचा नाश होईल, पण आत्म्याचा नाश मात्र अशी शस्त्रास्त्र करू शकत नाहीत. आता हा आत्मा कसा आहे म्हणून कृष्ण सांगतात. आता गुणधर्म सांगितले त्या श्लोकामध्ये की आत्म्याचे तुकडे करता येत नाहीत, आत्मा या अग्नीमध्ये जळत नाही, पाण्याने भिजत नाही, वाऱ्याने सुकतही नाही असं म्हटलंय. या कशाचाच परिणाम आत्म्यावरती होत नाही. मग हा आत्मा कसा म्हटला जातो, तर अव्यक्त म्हटला जातो, अचिंत्य म्हटला जातो, तो स्थिर आहे, अचल आहे असा म्हटला जातो आणि सनातन आहे असा म्हटला जातो. अव्यक्त म्हणजे काय, जो दिसत नाही म्हणून नाही असं म्हणता येईल का? तर पुष्कळ गोष्टी अशा असतात की ज्या आपल्याला दिसत नाहीत, आपल्या इंद्रियांच्या क्षमतेच्या बाहेर असतात, म्हणून त्या नाही असं म्हणू शकतो का आपण? नाही. बरेच विषाणू असतात, जीवाणू असतात, ज्यांनी आपल्याला संसर्गजन्य रोग होतात, ते आपल्या डोळ्यांनी आपण बघू शकत नाही, पण ते आहेत. तशीच ही गोष्ट आहे. मग हा आत्मा कसा आहे? शाश्वत आहे, अचिंत्य आहे. अचिंत्य का म्हटलंय? ज्याचं आपण चिंतन करू शकत नाही. आता ज्या बुद्धीने आपण चिंतन करतो त्या बुद्धीच्या पलीकडे, क्षमतेच्या पलीकडे आहे, म्हणून अचिंत्य. मग हा आत्मा कसा आहे? स्थिर आहे, चंचल नाहीये. अनादिकालापासून हा आपल्या बरोबर आहे तसाच आहे आणि पुढेही तसाच राहणार आहे, म्हणून त्याला अचल म्हटलेलं आहे. आणि सनातन म्हटलेलं आहे. सनातन म्हणजे काय? शाश्वत, सत स्वरूपाचा आहे. आता शरीरावरचं लक्ष काढून भगवंत अर्जुनाचं लक्ष या आत्म्याकडे वळवतायत, ज्याद्वारे नश्वर शरीराचा शोक न करता आत्म्यावरती अर्जुनाने लक्ष केंद्रित करावं, म्हणून अर्जुनाचं लक्ष तिथे वेधतायत.
आता 24. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अच्छेद्यो यमदाह्यो यम अक्लेद्यो शोष्य एव च नित्यः सर्वगतस्थाणुरचलोऽयं सनातनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हा आत्मा अविद्राव्य तथा न तुटणारा आहे आणि त्याला सुकवणे किंवा जाळणे ही शक्य नाही. हा नित्य, सर्वव्यापी, अपरिवर्तनीय, निश्चल आणि शाश्वत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथे परत आत्म्याचे गुणधर्म कृष्ण सांगतात. आता समजून घेतलं आपण की आत्म्याचा कधीही नाश होत नाही हे आपल्याला सांगितलंय. म्हणजे आत्मा कसा आहे? शाश्वत आहे. अजून आणि अजून काय शाश्वत आहे बरं? तर भगवंत शाश्वत आहेत आणि आपल्या आत्म्याचा जो भगवंतांच्या बरोबरचा संबंध आहे तोही शाश्वत आहे. आता भौतिक जगामध्ये ज्या गोष्टी असतात, जसं भौतिक जग आपण म्हणतो ना अशाश्वत आहे, भौतिक जगही अशाश्वत आहे आणि भौतिक जगामध्ये असलेल्या सर्व गोष्टीही अशाश्वत आहेत, जसं की आपलं शरीर आहे. तर म्हणून म्हटलंय की आत्मा हा शाश्वत अशा भगवंतांचा अंश असल्याने शाश्वत स्वरूपाचा आहे आणि भगवंतांचा अंश असल्याने गुणात्मक दृष्ट्या तो भगवंतांच्या सारखाच आहे. म्हणजे भगवंतांचे जे गुण असतात तेच आपल्या आत्म्यामध्ये पण असतात, पण मात्रा रूपाने भगवंत कसे आहेत? विभू आहेत किंवा पूर्ण आहे. आत्मा हा अंश असतो. काल आपण बघितलं ना कृष्ण कसे आहेत? षड ऐश्वर्यानी परिपूर्ण आहेत आणि एकाच वेळी एकाच ठिकाणी परिपूर्णतेने ही ऐश्वर्य त्यांच्यामध्ये असल्याने त्यांना भगवान म्हटलं गेलेलं आहे. पण आपल्यामध्ये ही ऐश्वर्य कशी असतात? हे गुणधर्म कसे असतात? आंशिक स्वरूपात असतात. जसं आता समुद्र आहे बघा, खूप विशाल आहे, तर समुद्राच्या पाण्याचे जे घटक असतात ते त्या एखाद्या थेंबामध्ये पाण्याच्या पण येतात, पण जी शक्ती समुद्राची आहे ती त्या पाण्याच्या थेंबात येऊ शकते का? तर येऊ शकत नाही. तसाच आपला आणि भगवंतांचा संबंध आहे. आपला आत्मा हा आंशिक स्वरूपात शक्तिशाली असतो, पण कृष्ण हे कसे आहेत? भगवंत कसे आहेत? हे विभू आहेत, पूर्ण स्वरूपात आहेत. आत्मा हा सूक्ष्म आहे आणि अमर्यादित अशा परमात्म्याशी किंवा भगवंतांशी त्याची तुलना होऊ शकत नाही. आता इकडे आपल्याला हे जे सांगितलेले गुणधर्म आहेत ना, ह्याच्यामध्ये आत्मज्ञान आपण प्राप्त करतोय की कृष्ण इथे आत्मज्ञान कशासाठी देत आहेत? अर्जुनाचा जो पहिला शंका होती की मला यांच्याविषयी करुणा वाटते ह्या कौरवांच्या विषयी, त्यावरती दिलेलं हे सर्व मार्गदर्शन आहे. हा माताजी, पुढचा श्लोक घ्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अव्यक्तोऽयमचिन्त्योऽयम अविकार्योऽयमुच्यते तस्मादेवं विदित्वैनं नानुशोचितुमर्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हा आत्मा अदृश्य, अदृश्य, कल्पनातीत आणि अपरिवर्तनीय आहे असे म्हटले जाते. हे वास्तव जाणून तू शरीराविषयी शोक करू नकोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या आत्म्याच्या गुणधर्मांबद्दल इथेच पुढे बोलतात कृष्ण की शरीराचा शोक करू नकोस असं समजवतायत आणि अर्जुनाला ते सांगतायत की जरी तू मारलं नाहीस तरी कौरवांचे शरीर हे नाश पावणारच आहे. कारण काय म्हटलं? शरीर हे कसं आहे? पंचमहाभूतांनी बनलेलं आहे, भौतिक जगाचा भाग आहे, त्यामुळे नश्वरच आहे. म्हणजे तू मारलं नाहीस तरी अजून कोणीतरी कौरवांना मारेल. जसं आता आपण म्हणतो ना, कोणी बुडत असेल व्यक्ती तर आपल्याला मदत करायची असेल त्याला, मग आपण बघतो त्या बुडणाऱ्या व्यक्तीने खूप महागडे कपडे घातलेत किंवा त्याने हातामध्ये काहीतरी खूप महागडं घड्याळ घातलंय, म्हणून आपण ते वाचवायला जातो का त्या व्यक्तीला वाचवतो? तर व्यक्तीला वाचवतो. तसंच इथे कृष्ण काय म्हणतायत की तू नश्वर अशा शरीराचा शोक करू नकोस, जे शाश्वत असा जो आत्मा आहे त्याच्याकडे लक्ष दे. तर इथे या श्लोकाच्या तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद आपल्याला सांगतात की हे जे आत्म्याचं अस्तित्व असतं ना, हे अनुभवजन्य सत्य जरी असलं ना तरी आत्म्याचं अस्तित्व जाणण्याचं इतर कुठलं साधन नाही. अशा अनेक गोष्टी असतात, जसं आपण म्हटलं बघा, जे आपल्याला श्रेष्ठ प्रमाणांच्या आधारावरती मान्य कराव्या लागतात. तसंच वेद आहेत, काही शास्त्र आहेत, यांच्या आधाराविना आत्मज्ञान प्राप्त करण्याचे इतर कुठलंही साधन आपल्याकडे नसतं. आपण श्रद्धेने हे ज्ञान जेव्हा घेतो तेव्हा मान्य करतो की हा हे असंच आहे, त्याच्यावरती शंका घेत नाही. तर काही गोष्टी कशा प्रयोगशाळेमध्ये प्रयोग करून आपण निष्कर्ष काढून पडताळून बघू शकतो, पण हे आत्म्याच्या बाबतीत मात्र अशक्य आहे. त्यामुळे आत्मा किंवा ज्याला चेतना, चैतन्य म्हटलेलं आहे, हे शास्त्र वेद यांच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण मान्य करावं लागतं. आता 26-27 एकत्र बघूया श्लोक. माताजी 26वा वाचा. हरे कृष्ण. अथ चैनन्नित्यजातन्नित्यं वा मन्यसे मृतं तथापि त्वं महाबाहो नैवं शोचितुमर्हसि.
27वा पण वाचू का माताजी? हो, 27 पण वाचा. जातस्य हि ध्रुवो मृत्यु ध्रुवं जन्म मृतस्य च तस्मादपरिहार्येऽर्थे न त्वं शोचितुमर्हसि. हरे कृष्ण. हा, आता महानंदा माताजी 26चा अनुवाद वाचा. हरे कृष्ण. तथापि आत्मा किंवा जीवनाची लक्षणे नित्य जन्मतो आणि नित्य मृत होतो असे जरी तुला वाटत असले तरी हे महाबाहो तू शोक करणे योग्य नाही. हरे कृष्ण. आता 27चा पण वाचा माताजी. हो, हरे कृष्ण. जो जन्मला आहे त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत झाला आहे त्याचा जन्म निश्चित आहे. म्हणून स्वतःच्या अपरिहार्य कर्तव्य पालनात तू शोक करणे योग्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, इथे या श्लोकामध्ये अजून आत्म्याचे गुणधर्मच कृष्ण सांगता आहेत. तर इथे काय म्हटलेलं आहे की योग्य कर्तव्य पालनासाठी बघा क्षत्रियाने आपल्या कर्तव्याचं पालन केलं पाहिजे. म्हणजे शत्रू पक्षात आता कोणी मित्र असेल, नातेवाईक असतील तरी युद्ध कर्तव्यापासून त्याने मागे हटता कामा नये. म्हणून कृष्ण अर्जुनाला त्याची आठवण करून देतात. क्षत्रिय म्हणून तुझं कर्तव्य जे आहे ते पालन करण्यामध्येच तुझं हित आहे असं सांगतात. जसं आता इथे अर्जुनाला जरी वाटत असलं की आत्मा एक दुसऱ्या शरीरामध्ये जन्म घेतो, परत मृत होतो, तर त्याबद्दल खेद वाटण्याचं काही कारण नाही हे समजावून सांगतायत. कारण जे जन्माला येत राहणार आहे, इथे म्हटलंय ना की जे जन्माला येणार ते जाणार आहे, आणि जे पुन्हा जन्माला येणार आहे त्याचाही मृत्यू होणारच आहे. जसं आपण समुद्राची एखाद्या लाटेचं उदाहरण घेतो, एक लाट विरली म्हणून त्याच्यात वाईट वाटण्याचं कारण नाही, पाठोपाठ दुसरी लाट तयार होतच असते. म्हणजे हे विश्वाचं जे यंत्र आहे, भौतिक जगाचं जे यंत्र आहे, हे असंच त्याचं रहाटगाडगं सतत सुरू असतं. काही ठिकाणी रिकामं होत असतं, काही ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी ते भरत असतं. तर अर्जुना, जे जात आहे त्याबद्दलचा शोक करू नकोस हे कृष्णांनी त्याला सांगितलं. आता 28 श्लोक बघूया आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना. हरे कृष्ण. हरे कृष्ण. समस्त जीव प्रारंभी अव्यक्त असतात, मध्यावस्थेत व्यक्त असतात आणि विनाशानंतर पुन्हा अव्यक्त होतात. म्हणून शोक करण्याची काय आवश्यकता आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, कोणी शरीरालाच जर का आत्मा मानत असेल किंवा शरीराला आत्म्याहून वेगळं मानत असेल तरी शोक करण्याचं कुठलंच कारण नाही असं कृष्ण म्हणतात. कारण शरीर ज्या घटकांचं बनलेलं आहे, म्हणजे पंचमहाभूतांपासून शरीर बनलेलं आहे, ते कधीच नष्ट होत नाहीत. ते एकत्र येतात पंचमहाभूत, तेव्हा शरीर बनतं. मृत्यूनंतर विघटन झाल्याने हे घटक वेगळे होतात, पण नष्ट होत नाहीत हे सांगितलंय आपल्याला. जसं आता माती आहे, पाणी आहे, याचा वापर करून बघा कुंभार मडकं बनवतो आणि ते तुटून गेलं तरी ती माती उरतेच, म्हणजे नष्ट होत नाही. तर सृष्टीची जी ही निर्मिती आहे ती या पंचमहाभूतांच्या पासूनच होते आणि ज्या गोष्टींनी ते बनतं शरीर, ते नष्ट झाल्यावरही ती परत त्या सृष्टीमध्ये मिसळली जातात. जसं आता इथे या श्लोकामध्ये कृष्ण म्हणाले की प्रथम जीव कसा असतो, अव्यक्त स्वरूपात असतो, मग तो व्यक्त स्वरूपात येतो आणि विनाशानंतर परत अव्यक्त स्वरूपात होतो. जसं आता एखादा सोन्याचा दागिना असेल बघा, कुठून आला तो, सोन्यापासूनच आला, तो मोडला की दागिन्याचं परत सोनच होणार आहे. म्हणजे मूळ काय आहे, सोनच आहे. त्याचा आकार वेगळा दिला की तो दागिना किंवा अलंकार त्याचा तयार होतो. किंवा कुंभार आहे बघा, मातीतून नाना प्रकारची मडकी तयार करतो, घट तयार करतो. ती एकच माती आहे पण त्याला वेगवेगळे आकार दिले जातात आणि मग वेगवेगळी नावं दिली जातात. कधी कुंडी म्हणतात, कधी मडकं म्हणतात. उपयोगही त्याचा वेगवेगळा होतो, पण आहे काय, एकाच मातीपासून तयार केलेली ही भांडी आहेत. त्यामुळे जे दिसतं आहे ते सर्व पंचमहाभूतातून, मूळ अव्यक्तातून निर्माण होत आहे असं कृष्णांनी आपल्याला सांगितलंय या श्लोकामध्ये. आणि श्रीला प्रभुपाद आपल्याला समजवतात की या सनातन आत्म्याचं जे अस्तित्व असतं ना, त्याचा जर का विचार केला भौतिक शरीराच्या कल्पनेमुळे, कल्पनेत या दोघांची तुलना केली, म्हणजे भौतिक शरीर आणि हे आत्म्याचं अस्तित्व, तर हे भौतिक शरीराचं जे अस्तित्व आहे ना ते अत्यंत सूक्ष्म स्वरूपाचं असतं, एखाद्या स्वप्नाप्रमाणे असतं. म्हणजे आत्मा कसा आहे, शाश्वत स्वरूपाचा आहे आणि सनातन स्वरूपाचा आहे, पण भौतिक शरीराचं अस्तित्व हे सूक्ष्म आणि स्वप्नवत असतं. आता 29वा बघू आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आश्चर्यवत् पश्यति कश्चिदेनम्
आश्चर्यवद्वदति तथैव चान्यः आश्चर्यवच्चैनमन्यः शृणोति श्रुत्वाप्येनौ वेद न चैव कश्चित्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणी या आत्म्याकडे विस्मयकारक म्हणून पाहतात, कोणी याचे वर्णन अद्भुत म्हणून करतात आणि कोणी याच्याविषयी आश्चर्यकारक म्हणून ऐकतात. परंतु दुसरे असे आहेत की जे त्याच्याविषयी ऐकल्यावरही त्याला मुळीच जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, आपण 11व्या श्लोकापासून कृष्णांनी आत्म्याबद्दलचं ज्ञान द्यायला सुरुवात केली, ज्याला आपण आत्मज्ञान म्हटलेलं आहे. आणि हे ज्ञान घेऊन आत्म्याचे विविध गुणधर्म आपण समजून घेतोय. आपल्यालाही विलक्षण वाटतायत, म्हणून इथे म्हटलेलं आहे की हा आत्मा कसा आहे, अत्यंत विस्मयकारक असा आहे. पण काही लोकांना या आत्म्याचं ज्ञान माहिती नसतं. जसं भौतिक शरीराशी जे लोक अत्याधिक आसक्त असतात, त्यांना आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत हे पटतच नाही. कदाचित आपल्यालाही आपल्यापैकी काहींना माहिती नव्हतं, पण आता इथे भगवद्गीता आपण शिकतो आहे. हे ज्ञान कृष्णांनी आपल्याला दिलं आहे आत्म्याचं. ते ज्ञान आपण जेव्हा समजून घेतो त्यावेळेला आपल्याला कळतं की आपण शरीर नसून आपण आत्मा आहोत. आता हा बोध आपल्याला कायमस्वरूपी जरी नसला तरी ज्ञान घेतल्याने आपल्याला कळलं ना की आपण शरीर नसून आपण आत्मा आहे. आपणही नवीनच शिकतोय आणि हे म्हणतो तसं ज्ञान आपण हळूहळू ग्रहण करत असतो. आता हा आत्मा कसा आहे, आपण म्हटलं खूप महान आहे आणि एकाच वेळी हा अत्यंत सूक्ष्म. आता या दोन्ही गोष्टी की खूप महान आणि खूप सूक्ष्म हे एकाच वेळी कशा काय सत्य आहेत हे आपल्याला जाणता येत नाही. पण वस्तुस्थिती ही आहे की आत्मज्ञान न घेता भौतिक जगामध्ये जो व्यक्ती किंवा मनुष्य कार्य करतो त्यावेळेला त्याचे परिणाम मात्र भयंकर होतात. अशी कार्य बंधनाला मनुष्याच्या कारणीभूत होतात आणि मनुष्य अधिकच दुःख भोगतो. आता हा आत्मा एखाद्या हत्तीसारख्या महाकाय प्राण्याच्या शरीरामध्येही असतो, प्रचंड अशा वटवृक्षामध्येही असतो आणि जमिनीवर सापडण्या एखाद्या छोट्याशा मुंगीमध्येही असतो, जीवजंतूंमध्ये असतो. तर ही किती आश्चर्यकारक गोष्ट आहे. आणि भगवंत स्वतः हे आत्म्याचं वर्णन जरी करीत असले तरी अल्पबुद्धी लोक, अल्पबुद्धी कोणाला म्हटलेलं आहे, जे शरीराशी जास्त आसक्त आहेत त्यांना या गोष्टी त्यांच्यासाठी या गोष्टी ते अज्ञानच आहे, मग त्यांना हे विश्वास ठेवू शकत नाही. पण आता आपण हे जाणून घेतलं त्यामुळे आपल्याला समजतं की हा आत्मा कसा आहे, अत्यंत विस्मयकारक आहे. विलक्षण अशी शक्ती ह्या आत्म्यामध्ये आहे. आता 30वा बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देहि नित्यमवध्योऽयं देहे सर्वस्य भारत तस्मात् सर्वाणि भूतानि न त्वं शोचितुमर्हसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भरतवंशजा, या देहामध्ये जो वास करतो आणि त्याचा कधीच वध होऊ शकत नाही, म्हणून कोणत्याही प्राणीमात्रांसाठी तू शोक करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता समजून घेऊया की हा जो आश्चर्यवत किंवा विस्मयकारक असा जो आत्मा आहे याचं ज्ञान प्राप्त करून बोध करून घेणारा कोणीतरी विरळाच असतो. क्वचितच असा मार्ग तो पकडतो, कारण हा मार्ग काही सोपा नाहीये. गुरु कृपेच्या शिवाय, साधनेच्या शिवाय आपण ह्याच्यावर प्रगती करू शकत नाही. पुढे 7व्या अध्यायामध्ये एक श्लोक येणार आहे बघा. मनुष्याणाम सहस्रेषु कश्चित यतती सिद्धये. काय बरं, कश्चित यतती सिद्धये यततामपि सिद्धानाम कश्चिन मा वेत्ती तत्वतः. म्हणजे काय की सहस्रावधी मनुष्य असतात, त्यांच्यापैकी एखादाच ही सिद्धी प्राप्त करतो आणि सिद्धी प्राप्त करणाऱ्यांपैकी एखादाच मला तत्वतः जाणू शकतो, हे कृष्ण म्हणालेले. त्यामुळे आता हा आत्मा कसा आपण शिकून घेतलं, शाश्वत आहे, ज्याचा नाश होत नाही. नश्वर कुठली गोष्ट आहे तर शरीर आहे. त्यामुळे अर्जुनाला कृष्ण सांगतात की या युद्धात होणाऱ्या वधाविषयी, हिंसेविषयी तू शोक करू नकोस. हे ज्ञान नाना प्रकारे भगवंतांनी सांगितलं बघा आतापर्यंत. 11व्या श्लोकापासून जे सुरू झालं ते आता 30व्या श्लोकापर्यंत आलं. तर इथे आत्मज्ञान कृष्ण पूर्ण करतात की आत्मा कसा आहे, अमर आहे. नाश शरीराचा होतो हे समजवतात त्याला. आणि भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य यांची हत्या होईल म्हणून युद्धातून माघार न घेता क्षत्रिय म्हणून अर्जुनाने आपलं कर्तव्य समजून पार पाडावं आणि युद्धाला तयार व्हावं हे सांगतायत. आता 31वा बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकम्पितुमर्हसि धर्म्याधियुद्धात् श्रेयोऽन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. क्षत्रिय या नात्याने तुझ्या विशिष्ट कर्तव्याचा विचार केला असता तू जाणले पाहिजेस की
धर्मतत्वांसाठी युद्ध करण्यापेक्षा श्रेष्ठ असे इतर कोणतेही कार्य मला नाही. यास्तव तू संकोच करण्याची आवश्यकता नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आत्मज्ञान दिल्यानंतर भगवंत कृष्ण अर्जुनाला वैयक्तिक असा उपदेश करतायत. या श्लोकामध्ये स्वधर्म अपिचावेक्ष न विकंपितुम अर्हसी असं म्हटलंय कृष्णांनी. म्हणजे अर्जुनाला काय समजवलंय की अर्जुना तू क्षत्रिय आहेस, तुझा स्वधर्म काय आहे हे तू लक्षात घे. क्षत्रियासाठी त्याचा धर्म काय आहे? युद्ध हे त्याचं विहित कर्म म्हटलंय. तर रणांगणात उतरल्यावरती धैर्याने युद्ध लढणं हे त्याचं कार्य आहे. आणि स्वधर्माचं पालन करणं हे कसं आहे? तारक आहे, त्याज्य कर्म नाही आहे. तर ज्या वेळेला स्वधर्म पाळण्याची वेळ येते तेव्हा त्याचा परिणाम पुढे काय होईल याचा विचार न करता त्याने पालन करणं त्या स्वधर्माचं हे महत्वाचं म्हटलं जातं. जीवनामध्ये जे काही ध्येय आपल्याला गाठायचं असेल तर ते आपल्या वाटेला आलेला प्राप्त कर्म जी आहेत ना ती उत्तम प्रकारे आपल्याला केली पाहिजेत. तर म्हणून अर्जुनाला कृष्ण काय सांगतात की तुझ्याकरता हे जे युद्ध आहे ना हे धर्मयुद्ध आहे आणि हे जर का तू व्यवस्थितपणे लढशील तर तुझ्या ते हिताचंच ठरेल. त्यासाठी तू शौर्याने, तेजाने आणि आवेशाने हे युद्ध लढ आणि त्याचा परिणाम काय होईल याचा विचार करण्याची तुला आवश्यकता नाही. आता इथे कृष्ण अर्जुनाला म्हणतायत की अर्जुना तुला आता समजलंय की हे तू शरीर नसून तू आत्मा आहेस. पण आता हा आत्मा शरीरात असेपर्यंतच त्याची म्हणजे शरीराची काही आपली प्रत्येकाचीच काही कर्तव्य असतात असं म्हणूया. शरीराची काही कर्तव्य असतात आणि आत्म्याच्या प्रतीही कर्तव्य असतात. शारीरिक कर्तव्य आणि आत्म्याची कर्तव्य. आता एखाद्या व्यक्तीने समजा विवाह केलेला आहे तर त्याची पत्नी असेल, मुलं असतील, त्याला आई वडील असतील तर त्याची शारीरिक कर्तव्य काय असतील की त्याने अर्थार्जन केलं पाहिजे आपलं कुटुंब चालवण्यासाठी, मुलांना मोठं केलं पाहिजे, त्याच्या आई वडिलांची काळजी त्याने घेतली पाहिजे, सर्वांसाठी वेळ दिला पाहिजे. आता ही सर्व कशी आहेत? भौतिक स्वरूपाची कार्य आहेत. आणि त्याची आध्यात्मिक कर्तव्य म्हणजे आत्म्याची कर्तव्य कुठली आहेत? आपण काय शिकलो की आत्मा हा कृष्णांचा अंश आहे. मग या आत्म्यासाठी आत्म्याचा शाश्वत संबंध कोणाबरोबर आहे? भगवंतांच्या बरोबर आहे. हे जाणून हे ज्ञान घेऊन हा संबंध पुनर्प्रस्थापित करण्याचा प्रयत्न त्याने केला पाहिजे. भगवंत हे स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे. हा संबंध पुनर्प्रस्थापित करण्यासाठी भगवद्गीता, श्रीमद भागवतम याचा अभ्यास करणे, मंदिरामध्ये जाणे, भक्तांचा संग ठेवणे आणि असं जर का तो जीवनभर करत राहिला तर अंते नारायण स्मृती हे ठेवून अंतसमयी भगवंतांचं नाव घेत तो आपला देहत्याग करू शकतो, भगवतधामामध्ये परत जाऊ शकतो. तर ही सगळी कशी आहेत? आध्यात्मिक कार्य झाली. आध्यात्मिक कार्य करण्यासाठी शरीर हे माध्यम आहे बघा. आपण आता इतकं आत्मज्ञानामध्ये हे शिकतोय ना की शरीर हे आत्म्यापेक्षा गौण आहे. आता शरीरासाठी तुम्ही बघितलं तर शरीर कार्यशील राहावं म्हणून हा आत्मा महत्वाचा आहे. जसं गाडी आणि ड्रायव्हर हे उदाहरण घेऊन आपण समजून घेतलं. कारण जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंतच शरीरामध्ये ते चैतन्य आहे. पण आत्म्यासाठी शरीर का महत्वाचं आहे? कारण आत्मसाक्षात्कारासाठी या भौतिक जगातून सुटका करून घेऊन भगवतधामामध्ये परत जाण्यासाठी शरीर हे माध्यम असं आहे. म्हणजे आपण जर का ड्रायव्हर असू आणि आपल्याला मुंबईला जायचंय तर आपण गाडीचा वापर करून मुंबईला पोहोचू. तर गाडी काय झालं? हे माध्यम झालं. त्याच प्रकारे शरीर आणि आत्मा ह्यांचा आपापसात संबंध आहे. आता बघा कित्येक लोक आपल्या जगामध्ये असे असतात की ते मानतात की भौतिक कर्तव्य आम्ही जर का पार पाडली तर आमचं जीवन कृतार्थ झालं, सफल झालं. कोणी व्यक्ती म्हणेल की मी माझ्या मुलीचं लग्न करून दिलं, माझ्या मुलाला मी नोकरी व्यवसायामध्ये सेटल केलं, म्हणजे आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलं. पण असं होत नाही बघा. आत्म्याची कर्तव्य पण आहेत आणि पुढे कृष्ण अर्जुनाला समजवणार आहेत की तुझ्या शरीराचा हा जो धर्म आहे युद्ध करणं आणि ह्या धर्माचं पालन केल्यानेच तू यशस्वी होशील. या आत्म्याला कृष्णांशी जोडून घेण्यात आत्म्याचं हित आहे. बऱ्याच लोकांना आता जसं आपण इथे म्हटलं या व्यक्तीने काय केलं की मुलांना सेटल केलं, आपली जबाबदारी पार पडली, म्हणजे माझं जीवन सफल झालं, माझ्या मात्या पित्यांचं मी सेवा केली, हेच माझं एवढं कर्तव्य आहे. तर असं नाहीये. आपण माता पिता म्हणून आपल्या पुढच्या पिढीला मुलांना हे संस्कार देऊन कृष्ण भावनेमध्ये जोडायला पाहिजे. आत्मा आणि त्याचा जो शाश्वत संबंध आहे भगवंतांशी हा मुलांनाही समजला पाहिजे. त्यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. तर आता आत्म्या म्हणजे आपण शारीरिक कर्तव्य केवळ करत राहिलो पण आत्म्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर आपण आनंदी राहू शकणार नाही. तर त्यासाठी आत्म्याला कृष्णांशी जोडून घेण्यात आत्म्याचं हित आहे. नाहीतर आत्मा वेगवेगळी शरीर धारण करत राहील आणि दुःख भोगत राहील.
भगवंत शाश्वत आहेत, हा आत्मा शाश्वत आहे आणि या दोघांमधला जो संबंध आहे तोही शाश्वत आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. भौतिक जगामध्ये बघा, काही जण कसं एखाद्या म्हणजे आपल्या कुटुंबाला केंद्रस्थानी ठेवतात आणि इतर कर्तव्य विसरून जातात. आत्म्याची कर्तव्य म्हणजे विसरून जातात. काही जणांसाठी खूप त्याचं कुटुंब महत्वाचं असतं, काही जणांच्यासाठी पैसे कमवणं खूप महत्वाचं असतं, काही जणांच्यासाठी आपली नोकरी, आपला व्यवसाय हेच महत्वाचं असतं. म्हणजे या गोष्टी करण्यामध्ये आत्म्याच्या कर्तव्यांकडे ते पूर्णपणे दुर्लक्ष करतात. काही जणांना त्यांच्या मित्रमैत्रिणीच खूप महत्वाच्या असतात, त्यांची संख्या वाढत जाते, एकमेकांना व्हॉट्सअप वगैरे सारख्या ठिकाणी संदेश पाठवत राहतात आणि काहीच नाही तर मग एखादा कुत्रा किंवा मांजर इत्यादी पाळतात. म्हणजे काय, तर अशा प्रकारे प्रत्येक जण आपलं प्रेम आणि सेवा कोणाला ना कोणाला तरी देत असतो. आत्म्याचा मूळ स्वभाव काय आहे, असंच प्रेम हे भगवंतांना दिलं गेलं पाहिजे, त्यांची सेवा केली गेली पाहिजे, या गोष्टीचा पूर्ण विसर पडलेला असतो त्यांना. तर इथे कृष्ण अर्जुनाला समजवतायत की आध्यात्मिक आनंद भगवंतांच्या प्रती सेवा केल्याने प्राप्त होईल. जो आत्म्याचा स्वधर्म आहे त्याचं पालन प्रत्येक मनुष्याने केला पाहिजे आणि त्याच्या वाटेला जी काही कर्म आलेली आहेत तीही त्याने निभावली पाहिजेत, तेव्हाच त्याचं जीवन सफल होईल. आपण काय बहुतेक वेळेला कसं असतं बघा, शारीरिक कर्तव्य पार पाडली की आमचं झालं, म्हणजे आमचं चांगलं व्यवस्थित जीवन आम्ही कर्तव्य पालन केलं असं मनुष्याला वाटतं. पण इथे आपण हे समजून घेतलं की जोपर्यंत आत्म्याची कर्तव्य आपण पार पाडणार नाही तोपर्यंत आपल्याला आनंद प्राप्त होणार नाही. कारण आपला आत्मा कसा आहे, कृष्णांशी जोडलेला आहे. जसं आता शरीरासाठी आपल्याला अन्न महत्वाचं आहे, तहान लागली तर पाणी महत्वाचं आहे, पुरेशी झोप आपल्याला लागते, तशीच आत्म्याचं पोषण आत्म्याला ज्यातून मिळतं त्या कार्याबरोबर आत्म्याला जोडून घेतलं पाहिजे. आता 32वा नाही, आता आपण 32 बघणार ना? हा हो, 32 हा वाचा माताजी. हा यदृच्छया चोपपन्नं स्वर्गद्वारमपावृतं सुखिनः क्षत्रियाः पार्थ लभन्ते युद्धमिदृशम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, प्रयत्न न करताही अशा युद्धाची संधी प्राप्त झालेले क्षत्रिय खरोखरच सुखी आहेत, कारण या संधीमुळे त्यांच्यासाठी स्वर्गाची द्वारे सहज उघडी होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण अर्जुनाला त्याच्या शरीराचा धर्म क्षत्रिय म्हणून युद्ध करणे हे आहे हा समजवतायत आणि या धर्माचं पालन केल्यानेच तो यशस्वी होईल असं म्हणतायत. तर कृष्ण म्हणतात क्षत्रियाचा धर्म आहे संकटातून प्रजेची रक्षा करणं आणि हे करताना त्याला हिंसा जरी करावी लागली तरी त्याने ती केली पाहिजे. समाजाची सुव्यवस्था ठेवण्यासाठी शत्रूशी युद्ध करून सैन्यांचा निपात करणं हे करावं लागलं तरी ते धर्मतत्वानुसार योग्य आहे. तर त्यामुळे अर्जुनाला सांगतात की युद्धातून परावृत्त होण्याचं काहीच तुला कारण नाही, युद्ध करण्यातच तुझा लाभ आहे. आता युद्धाच्या द्वारे जणू स्वर्गाचं द्वार तुला खुलं होत आहे असं सांगितलंय कृष्णांनी. कारण क्षत्रियासाठी रणांगणामध्ये वीरवृत्तीने जर का मरण आलं तर हे स्वर्गाचं दार उघडण्यासारखं आहे आणि इथे तर हे धर्मयुद्ध सुरू आहे. तर कोणीही व्यक्ती जन्माला आली की तिचा हा मृत्यू निश्चित आहे, पण क्षत्रियासाठी अहिंसक बनून राहण्यापेक्षा लढता लढता जर का त्याला धारातीर्थी पडला तर त्याचं मोठं महत्व आहे. तर त्यामुळे अर्जुना, तू आता माघार घेऊ नकोस, हे रणांगण तुझ्यासाठी प्रगती होण्याची, ऊर्ध्व प्रगती करण्याची उत्तम संधी आहे, हे मानून आता तू मागे वळू नकोस असं कृष्ण म्हणालेले आहेत. आता पुढचा बघू आपण 33. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अथ चेत्त्वमिमं धर्म्यं सङ्ग्रामं न करिष्यसि ततः स्वधर्मं कीर्तिं च हित्वा पापमवाप्स्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मात्र जर तू धर्मयुद्ध करण्याचे आपले कर्तव्य केले नाहीस तर कर्तव्य करण्यामध्ये निष्काळजीपणा केल्यामुळे तुला निश्चितपणे पाप लागेल आणि याप्रमाणे योद्धा म्हणून तू आपली कीर्ती गमावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे कृष्ण या श्लोकामध्ये सांगतायत की करणं हे क्षत्रिय धर्माचं पालन करणं आहे आणि असं तू नाही केलंस, युद्धभूमीतून पलायन केलंस कारण तुला कौरवांच्या बद्दल करुणा वाटते, तर असं कोणालाच वाटणार नाही की पटणारच नाही कोणाला की तुला त्यांच्याबद्दल करुणा वाटली. कोणीच असं म्हणणार नाही की अर्जुनाला करुणा वाटली म्हणून त्याने युद्ध केलं नाही. उलट दुर्योधन, कर्ण हे तुझी थट्टा करतील की तू युद्धातून पलायन केलंस, तू घाबरलास आमची विशाल सेना पाहून आणि खरं तर तू पराक्रमी शूर योद्धा आहेस. देवदेवताही तुझ्या पात्रतेचं कौतुक करतात. शंकरांनी तुला पाशुपतास्त्र बहाल केलेलं आहे, पण आता तू तुझं कर्तव्य मात्र टाळलंस तर तुझी सगळी जी नावलौकिक प्रसिद्धी तू मिळवलेली आहेस ते मात्र तू गमावून बसशील.
आता हे जे आहे ना, हे धर्मयुद्ध आहे असं कृष्णांनी म्हटलंय बघा. कृष्णांची योजना होती हे धर्मयुद्ध करायचं. तर हे धर्मयुद्धाकडे जर का तू पाठ फिरवलीस तर आपलं स्वधर्म तू केलं नाहीस अशीच गोष्ट होईल आणि स्वधर्माचं पालन न करण्याचं पाप लागतं. स्वधर्माचं पालन करणं हे कर्तव्य आहे माणसाचं आणि ते नाही केलंस तर आतापर्यंत जी काही तुला कीर्ती मिळालेली आहे ती धुळीला मिळेल. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तू लक्षात ठेव आणि आपलं स्वधर्माचं पालन कर असं कृष्णांनी अर्जुनाला सांगितलं. आता आपण 34वा बघूया. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अकीर्तिं चापि भूतानि कथयिष्यन्ति ते व्ययाम् संभावितस्य चाकीर्तिर्मरणादतिरिच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. लोक नेहमी तुझ्या अपयशाचे वर्णन करतील आणि सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही मृत्यूपेक्षाही भयंकर असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, योजना माताजी, फॉर्म टाका हा अटेंडन्सचा आणि सर्व भक्तांनी आपला अटेंडन्स लावा वर्ग समाप्त होण्याच्या आधी. तर इथे या श्लोकामध्ये कृष्ण काय समजवत आहेत अर्जुनाला की हे युद्ध सुरू होण्यापूर्वी तू युद्धभूमी सोडून जर का गेलास तर सर्वजण तुझी थट्टा करतील. आता अर्जुनाने घाबरून युद्धातून पलायन केलं असं म्हटलं जाईल. तू रणांगणातून पळून गेलास तर सर्व जगामध्ये तुझी दुष्कीर्तीच गायली जाईल. तू दया करुणा दाखवून बाहेर पडतोयस पण हे कोणालाच समजणार नाही असं कृष्ण म्हणतायत. त्यामुळे युद्ध सोडून निघून जाणं हे तुझ्यासाठी हिताचं नाही. त्यामुळे हा विचार सोडून दे आणि या कृतीचा कसा विपर्यासच होईल आणि क्षत्रियासाठी अशी थट्टा हे मृत्यूपेक्षा अशी थट्टा सहन करणे हे मृत्यूपेक्षा भयंकर आहे असं कृष्णांनी सांगितलं. तुला हे सहन होणार नाही. त्यामुळे मी तुला सांगतो की शरीराचा जो तुझा धर्म आहे क्षत्रिय म्हणून तू जन्माला आलेला आहेस त्या धर्माचं तू पालन कर आणि यशस्वी हो. आता 35. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भयाद्रणादुपरतं मौस्यन्ते त्वां महारथाः येषां च त्वं बहुमतो भूत्वा यास्यसि लाघवम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोठ्या मोठ्या महारथींनी सेनापतींनी तुझ्या नावलौकिकाची आणि यशाची वाखाणणी केली आहे. त्यांना वाटेल की केवळ भीतीमुळे तू रणांगण सोडले आहेस आणि याप्रमाणे ते तुला तुच्छच समजतील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर इथे या श्लोकामध्ये कृष्ण आपलं समजावणं सुरूच ठेवतायत. कृष्ण म्हणतात की तुझ्यासारख्या सन्माननीय व्यक्तीसाठी दुष्कीर्ती ही खूप भयंकर आहे. युद्धातून पळून जाऊन प्राणरक्षण करण्यापेक्षा युद्ध करून मृत्यू पावणं हे तुझ्यासाठी अधिक उत्तम असेल. पण युद्धातून जर का तू पळून गेलास तर तुझ्याविषयी जो सर्वांना आदर आहे तोही सगळा नष्ट होईल. आता अर्जुनाला असं कोणीच म्हणणार नाहीये की कौरवांविषयी वाटणाऱ्या करुणेमुळे त्याने रणभूमी सोडली. सर्वजण त्याची थट्टा करतील आणि ही करुणा जी आहे ही आता शोभेशी नाही. असं वागणं कोणाचं असतं. कृष्णांनी एक शब्द वापरला होता बघा दुसऱ्या श्लोकामध्ये, दुसऱ्या अध्यायाच्या दुसऱ्या श्लोकामध्ये, अनआर्य. आर्य म्हणजे आपण काय समजून घेतलं होतं की जो आध्यात्मिक ज्ञानावरती जीवन मूल्यांवरती आधारित जो जीवन जगतो तो म्हणजे आर्य आणि याच्या विरुद्ध जो जगतो तो अनआर्य. तर इथे कृष्ण त्याला सांगतायत की अशी अनआर्यासारखी वागणूक तू ठेवू नकोस. क्षत्रियाच्या स्वधर्माचं पालन कर आणि युद्धाला तयार हो. आता 36वा. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अवाच्यवादांश्च बहून् विदिष्यन्ति तवाहिताः निन्दन्तस्तव सामर्थ्यं ततो दुःखतरन्नु किम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तुझे शत्रू अनेक अपमानास्पद शब्दात तुझे वर्णन करतील आणि तुझ्या योग्यतेचा उपहास करतील. याहून अधिक दुःखकर असे तुला काय आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर कृष्णांनी अर्जुनाला इथे त्यांचं म्हणणं सांगितलंय की युद्धातून पलायन न करणं हेच तुझ्यासाठी हिताचं आहे आणि तेच तुझ्यासाठी योग्य राहील. क्षत्रिय धर्माचं पालन अशा प्रकारे करून तू यशस्वी होशील. आता आधीच्या श्लोकामध्ये बघा 34व्या श्लोकामध्ये अर्जुनाच्या बाजूने कृष्णांनी विचार करून त्याला समजावलं. 35व्या श्लोकामध्ये इतर काही जण काय म्हणतील म्हणजे अर्जुनाबद्दल त्यांचा विचार काय असेल हे कृष्णांनी सांगितलं. पण आता या श्लोकामध्ये दोन्ही गोष्टी जोडून कृष्ण अर्जुनाला सांगतायत. आता 37वा बघू आपण. हा, हरे कृष्ण माताजी. हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महीम्
तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, या रणभूमीवर तू मारला जाशील आणि तुला स्वर्गप्राप्ती होईल, किंवा तू विजयश्री प्राप्त करून पृथ्वीचे साम्राज्य उपभोगशील. म्हणून दृढनिश्चयी होऊन उठ आणि युद्ध कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर या श्लोकामध्ये कृष्ण अर्जुनाला युद्ध केल्याने लाभ काय होईल हे सांगतायत. कृष्ण म्हणतात की अर्जुना, युद्ध जिंकलास तरीही आनंद आहे आणि हरलास तरीही आनंदच आहे. आता इथे काय सांगतायत की अर्जुना, तुला वाटतंय की युद्ध न करण्यामध्ये आनंद आहे, पण युद्ध केलं नाहीस तर तुला घाबरट किंवा युद्धातून पलायन केलेला असं म्हटलं जाईल. पण युद्ध मात्र लढलास आणि युद्ध लढताना तुला मृत्यू आला तर तुला स्वर्ग प्राप्ती होईल. म्हणून हतो वा प्राप्यसी स्वर्गम असे शब्द आलेत बघा. आणि जिंकलास तर काय होईल? राज्य मिळेल. म्हणून जितवा वा भोक्षसे महिम असे शब्द आलेत. म्हणजे आनंदच आहे. त्यामुळे युद्ध करण्यानेच तुला आनंदाची प्राप्ती होईल असं कृष्ण म्हणालेत. आता अर्जुनाची जी क्षत्रिय म्हणून मानसिकता होती ना, त्याच्याकडे कृष्णांनी त्याचं लक्ष वेधलेलं आहे. आणि त्याला जी कौरवांच्या बद्दल अनाहूत करुणा वाटत होती ती त्याला आता साजेशी नाही हे समजवलंय. म्हणजे युद्ध करण्यामध्ये, आपल्या कर्तव्याचं पालन करण्यामध्येच आनंद आहे हे त्याला समजवलं. आता स्वधर्मामध्ये दोष कोणता येतो बघा, स्वधर्माचं पालन करण्यामध्ये दोष कोणता येतो? तर जेव्हा त्याच्या फळाकडे लक्ष दिलं जातं, मी हे कशासाठी करतोय, म्हणजे त्यापासून मिळणारा लाभ, स्वार्थाचा हेतू जर का असेल ना, तर ते स्वधर्म कर्म दूषित ठरतं. म्हणून तू कुठलंही हेतू धरू नकोस मनामध्ये. युद्ध करणं हे तुझं कर्तव्य आहे, हे माझं स्वधर्म कर्म आहे, परिणाम त्याचा काय होईल इथे लक्ष न ठेवता तू हे कार्य कर असं कृष्ण म्हणाले. म्हणजे कृष्ण अर्जुनाला अनेक प्रकारे समजावून सावध करण्याचा प्रयत्न करतात. कृष्ण त्याला सांगतात की सर्वजण तुझ्याबद्दल अपशब्द उच्चारतील, तू युद्धातून भिवून पळून गेलास असं म्हणतील जे तुला सहन होणार नाही. आणि हे सहन न होऊन तू शस्त्र उचलशीलच आणि लढायला तयार होशील. मग असं करण्यापेक्षा आत्ताच रणांगणामध्ये उभा आहेस, आत्ताच शूरपणाने का नाही लढत? युद्ध जिंकलंस तर तुला राज्य मिळेल आणि नाही जिंकलंस युद्ध तर त्याचं दार तुला उघडेल. परत परत हीच गोष्ट भगवंत अर्जुनाला सांगतायत. आणि तस्मात उत्तिष्ठ कौंतेय युद्धाय कृत निश्चय, म्हणजे युद्धात करण्याचा निश्चय कर आणि उठ आणि आता शस्त्र धारण कर. आता पुढचा बघू. हा 38. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सुख अथवा दुःख, लाभ अथवा हानी, जय अथवा पराजय यांचा विचार न करता तू युद्धासाठी म्हणून युद्ध कर. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण समजून घेतलं की भ्रमित झालेल्या अर्जुनाला कृष्णांनी आपल्या श्रीमुखातून केलेला हा उपदेश आहे भगवद्गीता म्हणजे. आणि जरी अर्जुन हा प्रथम श्रोता जरी मानला जातो या उपदेशाच्या साठी, तरी हा उपदेश मात्र आपल्या सर्वांच्यासाठी आहे. जसं आता गाय बघा, आपल्या वासराला दूध देते, गोवत्साला. तर या वासराच्यासाठी ते दूध पिणं हे एकमेव ध्येय असतं, म्हणजे पूर्ण एकाग्र होऊन ते दूध पित असतं. तसं श्रोत्याने असलं पाहिजे असं म्हटलं जातं. कृष्ण ज्या वेळेला उपदेश देत आहेत तशी त्याची एकाग्रता पाहिजे. जसं आता गाय वासराला दूध देताना गाय ही अतिशय उत्सुक असते आणि वासरूही आपल्या आईला कसं सर्वस्व मानून पूर्ण प्रेमाने त्या गायीकडे येतं. कारण आईचं प्रेम आहे ते, पोषणही त्याला मिळतं. आणि वासराचं प्रेम बघून गायीला पाना फुटतो म्हणतो आपण. तर हा वात्सल्य भाव तिथे आपल्याला स्पष्ट दिसतो. तसंच आध्यात्मिक गुरु जे असतात ना, जे शिष्याला ज्ञान देण्यासाठी तेही उत्कंठित असतात. जेवढा आता शिष्याची तळमळ ते बघतात, तर तसे त्या प्रमाणात त्याला ते ज्ञानही प्रदान करतात. म्हणजे हे श्रोता आणि वक्ता हे दोन्ही कसे असतात, परस्पर पूरक असा हा संबंध असतो, जसा गुरु आणि शिष्य यांचा असतो. तर बघा, आपण आता सर्वजण या वर्गाला येतो, ज्ञान जाणून घेण्याची आपल्या सगळ्यांमध्ये उत्कंठा आहे, म्हणूनच हे वर्ग सुरू आहेत. तर जिथून आता कृष्णांनी हा उपदेश द्यायला सुरुवात केली होती अर्जुनाला, तो श्लोक आठवा बरं. काय अर्जुनाचं वर्णन होतं? अश्रुपूर्ण कुलेक्षणा, म्हणजे काय, त्याचं हातातून गांडीव धनुष्य गळून पडलेलं होतं, शोकमग्न अवस्थेमध्ये होता. कृष्णांचा विचार काय होता या परिस्थितीमध्ये? मी जर का अर्जुनाकडे बोललो नाही तर हा कधीही सुखी होणार नाही, हा या दुःखातून शोकातून कधी मुक्त होणार नाही. हा माझा भक्त आहे, माझ्यावरती आश्रित आहे.
जसं आता गाय विचार करते की हे माझं वासरू आहे, माझ्याशिवाय ह्याचं पोषण कोण करणार, तेव्हा तिचं प्रेम त्या दुधाच्या द्वारे त्या वासराच्या पर्यंत पोचतं. तसंच कृष्णांचं अर्जुनाप्रती असलेलं प्रेम ही त्यांच्या श्रीमुखातून निघालेल्या या अमृतवाणीमध्ये हा जो उपदेश आहे ह्याच्यामध्ये आपल्याला दिसतं. आणि केवळ अर्जुनच नाही तर आपल्या सर्वांच्या विषयी वाटणारं हे जे प्रेम आहे की आपण भौतिक जगामध्ये अडकलेलो आहोत, दुःखी आहोत आणि इथून बाहेर पडण्यासाठी जो मार्ग त्यांनी दिला हा भगवद्गीतेच्या द्वारे दिलेला आहे. आता म्हणजे आपल्याला हे महत्व समजून घेतलं पाहिजे की इथे आपण कशासाठी येतो, काय उपदेश आहे हा. तर अर्जुनाच्यासाठी जरी उपदेश असला तरी मात्र याचा लाभ आपण सगळेजण घेऊ शकतो. कृष्ण भावना भावित होणं, जसं आता बघा मनुष्याचं जीवन आपल्याला मिळालेलं आहे, आपण हे ज्ञानाने कर्म करणं हे आपल्याला आवश्यक आहे. कारण कर्माचं फळ भोगण्यासाठी आपल्याला जन्म घ्यावा लागतो. चांगल्या कर्माची चांगली फळं भोगतो, वाईट कर्माची वाईट फळं भोगतो. तर पण ज्या वेळेला आपण अकर्म कृष्ण भावना भावित कर्म करतो, कृष्णांच्या आनंदासाठी जेव्हा कर्म करतो त्यावेळेला कर्मबंधनातून आपण मुक्त होतो, भगवद्धामाची प्राप्ती करू शकतो. अशा प्रकारे केलेलं जे कार्य असतं ना ते आत्म्याच्या उन्नतीसाठी योग्य ठरतं. आणि ज्या वेळेला आपण कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतो तेव्हा ते कार्य करण्याची बुद्धीही आपल्याला कृष्णच देतात हे आपण समजून घेऊ शकतो. आता 38 नाही 39 हा बरं, एक मिनिट माताजी, या श्लोकामध्ये मला सांगायचं राहिलं. आता अर्जुन हे युद्ध न करण्याचं कारण देत होता बघा, की मला पाप लागेल असं तो म्हणत होता ना. इतक्या सर्वांची कौरवांच्या सैन्यामधील अनेकांची मला हत्या करावी लागेल, त्यावरती दिलेला हा उपदेश आहे हा श्लोक. म्हणजे कृष्ण सांगतात की तुला पाप लागणार नाही, कशा प्रकारे तू लढ, तुझी भूमिका काय असली पाहिजे, तुझ्या मनाची बुद्धीची स्थिती काय असली पाहिजे, की सुख जरी तुला प्राप्त झालं तरी हर्षोल्लासित होऊन जाऊ नकोस आणि दुःख प्राप्त झालं तरी खेद मानू नकोस, निराश होऊ नकोस. जय पराजय हानी लाभ या सगळ्यामध्ये सर्व म्हणजे सम राहा, हातात धनुष्य उचल आणि युद्धात विजय मिळेल की आता माझा मृत्यू होईल याचा विचार न करता हे युद्ध लढ. हे कसं होतं, हे धर्मयुद्ध होतं. म्हणजे युद्धासाठी युद्ध कर, कारण हे युद्ध व्हावं हे माझी इच्छा आहे असं कृष्ण म्हणतात. आणि आपण समजून घेतलं कृष्णांच्या संतुष्टीसाठी जेव्हा आपण कार्य करतो म्हणजेच कृष्ण भावना भावित कार्य करतो तेव्हा सुख दुःख हानी लाभ जय पराजय हे महत्वाचं नसतं. कार्य हे कृष्णांना समर्पित असतं, त्यामुळे ते कार्याचं स्वरूप कसं होतं, दिव्य स्वरूप होतं. आणि असं कार्य हे आपल्या बंधनाला कारणीभूत होत नाही. म्हणजे स्वधर्माचं पालन करताना आपल्याला जे प्राप्त होईल त्या विचाराने तू जर का लढलास तरच ते योग्य राहील असं म्हटलेलं आहे कृष्ण. आता 39 बघू. हा, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एषा ते विहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सादर प्रणाम प्रभूजी. सर्वांनी प्रभूजींना प्रणाम करा. प्रभूजी वर्गात आलेत. हरे कृष्ण प्रभूजी. Hare Krishna Mataji. Actually, now Krishna Prabhu is not here. I'm coming through. I'm Oh. Shri Lakshmi. हरे कृष्ण प्रभूजी. येस, हरे कृष्ण माताजी. Hare Krishna Mataji. Hare हरे Krishna. कृष्ण. सादर प्रणाम. Hare Krishna. Actually, Mataji, मुझे मराठी नहीं आती है, but I'm okay. नो प्रॉब्लम माताजी. हाँ, आप हिंदी में बोलिएगा, हम लोग सब समझ लेंगे. जी माताजी. एक्चुअली ना अभी जो है निताई गौरांगा चैलेंज कर रहे हैं, तो आपने बताया है उसके बारे में क्लास में? जी, कल ही ग्रुप में आया है और अभी क्लास के बाद मैं बता दूंगी. आप भी बताना चाहे माताजी तो सबको बता दीजिए. हाँ जी, नाम निष्ठा प्रभु जी ने बताया कि मुझे जाके बताना है, क्योंकि हम लोगों ने ही प्लान किया था. जी, बिल्कुल. अगर आप को होस्ट करोगे मुझे, तो मेरे पास एक हाँ. थोड़ा प्रेजेंटेशन है जो मैं दिखा सकती जी, हूँ. मैं अभी करती हूँ. जी, धन्यवाद. मैं लिंक भी डाल दूंगी ताकि लोग. मैंने कर दिया माताजी आपको को होस्ट. धन्यवाद माताजी. मुझे दिख रहा है ना माताजी? हाँ, स्क्रीन दिख रही है. हरे कृष्णा सभी को. तो हम इस्कॉन कुलाई मैंगलोर की तरफ से निताई गौरांगा चैलेंज जो है सबके लिए ला रहे हैं. आपको मराठी में शायद माताजी ने ऑलरेडी डाल दिया है सब जगह, तो आप रजिस्टर कर सकते हो इसमें. तो मैं अभी आपको जो है थोड़ी सी
थोड़ी सी आपको चीज़ें बताऊंगी कि इसमें हम क्या क्या करने वाले हैं और आपको क्या क्या पार्टिसिपेट करना पड़ेगा इसमें, ताकि आप आराम से ज्वाइन हो सके। तब तक मैं चैट बॉक्स में जो है लिंक भी डाल दूंगी, आप जाके रजिस्टर भी कर सकते हैं। जैसे आप मैं बता रही हूँ तो वैसे आप रजिस्टर कर लीजिएगा। तो इस चैलेंज में स्पेशली जो है फरवरी 1 तारीख से मार्च 2 तारीख तक ये चलेगा, 30 दिन का चैलेंज है। तो ये स्पेशली गौर पूर्णिमा के लिए, जो श्री चैतन्य महाप्रभु जी है उनके जन्मदिन जो है 3 मार्च को होगा। तो 2 मार्च तक ये चैलेंज चलेगा। तो बेसिकली टू प्लीज़ श्री चैतन्य महाप्रभु जो भगवान हैं उनको जो प्रसन्न करने के लिए हम ये चैलेंज कर रहे हैं। तो चैलेंज के नाम से जो डर है वो ऐसा नहीं है कि ऐसा कुछ करना पड़ेगा। जो नॉर्मली फन चैलेंज है, थोड़ा आपको एक्टिविटी जो है, आपको एक ऊर्जा मिलेगा कि 30 दिन के बाद आप खुद बोलोगे अरे मैंने किया ये चैलेंज, इतनी बड़ी चीज़ जो है, मैं नया नया आया हूँ बट मैंने डेली सुबह 4:30 बजे उठ के मंगल आरती भगवान को देखा है, भगवान की आरती को दिया है। इसीलिए मंगला आरती बोलते हैं, जो आपका दिन का शुरुआत है वो मंगल हो। तो इसके लिए मंगला आरती जो है हम जूम लिंक आपको देंगे, तो उस जूम लिंक में आके आपको आरती अटेंड करनी होती है। कैमरा ऑन करके जो है मराठी के वॉलंटियर्स आपको हेल्प करेंगे अगर आपको नहीं पता है तो जूम लिंक में सब कैसे क्या करना होता है। तो इस पीडीएफ भी आपको भेजा जाएगा। जैसे आप ग्रुप में एनरोल हो गए ना, आपको डेली जो है आपको पीडीएफ मिलेगा और आपको क्या क्या करना है वो डिटेली हम आपको बता के देंगे। तो मंगल आरती 4:30 बजे को होती है डेली। हमारी जो मंदिर है राधा गोविंदा मंदिर, तो वहाँ पे मंगलूर में तो डेली होती है मंगल आरती। आपको अटेंड करना पड़ेगा जूम में। और जैसे ही मंगल आरती ख़त्म होगा उसके बाद जपा। तो नॉर्मली क्या करते हैं लोग, मंगल आरती तो अटेंड कर लेते हैं बट जपा में बैठते नहीं हैं। तो इसको भी एक चैलेंज जो है चैलेंज मतलब इतना आसान तो नहीं है, तो थोड़ी मुश्किल तो होगी बट आप कर लोगे। क्या होता है ना, हम जब 10-20 दिन तक कुछ चीज़ें करेंगे तो आपको हैबिट हो जाएगा, और एक बार हैबिट हो जाए तो मुश्किल नहीं लगेगी। जैसे बच्चों को हम बोलते हैं कि सुबह जल्दी उठ के पढ़ाई करो, तो 2-3 हफ्ते ना उनको भी मतलब थोड़ा मुश्किल होगा, पर जैसे आदत पड़ेगी तो बच्चे अपने आप उठ के पढ़ना शुरू करेंगे, है ना। हमने देखा है ये चीज़। तो उसी प्रकार भगवान के लिए भी थोड़ा परिश्रम करना ज़रूरी है। तो इसके लिए सुबह 4 बजे 4:30 बजे को मंगल आरती, उसके पश्चात जपा 6 बजे तक एटलीस्ट आपको रहना पड़ेगा। अभी तो सर्दी का समय है, फिर भी आपको थोड़ा मुश्किल लेना पड़ेगा, इसीलिए तो चैलेंज रखा है इसका नाम। तो उसके बाद चैतन्य चरितामृता, हम आपको हमारे जो ग्रुप है उसमें एक लिंक डालेंगे। आप जो मराठी वाले हैं तो मराठी लोगों के लिए एक मराठी लिंक जो जहाँ पे चैतन्य चरितामृता पढ़ रहे होंगे वो लिंक आपको दिया जाएगा उस ग्रुप में। तो आप उसमें ज्वाइन होके श्री चैतन्य महाप्रभु के जो चरित्र और कथा है तो उसको आप पढ़ सकोगे, आप सुन पाओगे, और लास्ट में जो है जो आपको पढ़ा रहे हैं उस चीज़ को वो आपको समरी भी करके दे देंगे। फिर जो है सचिसुताष्टकम करके जो गाना है चैतन्य महाप्रभु को बहुत प्रिय है, उस गाने को आप पहले सीखो। उस गाने को हम डालेंगे यूट्यूब लिंक, तो पहले आप सीखो, फिर आपको लिरिक्स दे देंगे हम। फिर आपको जो है भक्तों के साथ जो सेम ग्रुप लिंक में है, जूम का लिंक है चैतन्य चरितामृत का, उसी जूम में आप गा सकते हो। पहले मुश्किल होगा क्योंकि आपको पता नहीं है, फिर जैसे जैसे आप खुद बोलना शुरू करोगे, जब आपका चैलेंज ख़त्म होगा तो बाय हार्ट हो जाएगा आपको। फिर जो है आप अभी जो हरे कृष्णा महामंत्र कर रहे हो, जितने भी माला कर रहे हो, मतलब 1 माला 2 माला नो प्रॉब्लम, जितना भी माला कर रहे हो, बट उस करने से आपको थोड़ी प्रसन्नता मिल रही है मन में कि हाँ मुझे माला करने से बहुत खुशी हो रही है, तो उसको आप दूसरों को भी बताइए, क्योंकि जब खुशियाँ बांटते हैं तो खुशियाँ ज़्यादा होती है। तो आप जब आप जपा करते हो तो घर वालों को भी बोलिए, और बाहर जो ऑफिस जा रहे हो तो वहाँ पे भी थोड़ा थोड़ा प्रचार करना करिएगा कि हाँ मैं जपा कर रही हूँ, आप भी थोड़ा ट्राई कीजिएगा। तो इस प्रकार से आप जपा करा सकते हो दूसरों को, या फिर दूसरों को जो है भगवद गीता क्लासेस के बारे में, जैसे आप आए हैं, आपको अभी बहुत अच्छा लग रहा है क्लासेस, है ना, आप लेवल 2 में आए हो, आप कुछ सीख रहे हो नया, तो उसी प्रकार आपके आसपास के लोगों को भी ज्वाइन कराइएगा, वो भी आके सीखे आपकी तरह, उनका भी जीवन जो है अच्छा चले, है ना।
तो उस प्रकार से वो भी आप कर सकते हो। ये भी एक चैलेंज है, मतलब आप बाहर जाके भगवान के बारे में बोलना, उनके बारे में करने से आपको फल ज़्यादा मिलता है। जैसे भगवत गीता में 18 चैप्टर में होता है ना, लास्ट में भगवान बोलते हैं जो दूसरों को भगवत गीता बोलते हैं वो सबसे ज़्यादा प्रिय होते हैं। तो हम सबको भगवान के प्रिय बनना है, तो दूसरों को बताइएगा। और फिर मैंने बहुत सारे डिवोटीज ना ऑनलाइन में हैं, वो सारे बहुत अच्छा क्राफ्ट करते हैं, ज़्यादातर क्राफ्ट या फिर कुछ भी मिट्टी की चीज़ें, मिट्टी के जो बनाते हैं कुछ वो बनाते हैं, या फिर फैब्रिक पेंट्स करते हैं। तो ऐसे बहुत सारे भक्त हैं जो बहुत क्रिएटिव है। तो हम लोगों ने सोचा कि, और सबसे ज़्यादा जो है माता जीज भी है हमारे इसमें, तो हम लोगों ने सोचा क्यों ना हम एक ऐसा चैलेंज रखें, मतलब वो कंपलसरी नहीं है, अगर आप कर सकते हो तो कीजिए। जो आप पेंटिंग बनाते हो भगवान के लिए, जो ऑल्टर में भगवान के, आपने राधा गोविंद जी को देखा होगा, वहाँ पे आप पीछे जो बैकग्राउंड है भगवान के ऊपर जो टंगा हुआ जो चीज़ें हैं, उस सबको आप बना सकते हो घर में, और उसको आप कुरियर कर सकते हो। और बहुत अच्छा होगा अगर आप खुद मैंगलोर आके वो दे सकते हो, तो है ना, जब आप आओगे एक यात्रा जैसे हो जाएगी कि आप जिस भगवान के थ्रू भगवद गीता पढ़ रहे हो उसको आप साक्षात देखो आगे, और उनके लिए कुछ सेवा करो। ये बहुत बड़ी अपॉर्चुनिटी है, बहुत बड़ी चीज़ है भगवान की। डायरेक्ट आपकी जो बनाई हुई चीज़ें डायरेक्ट भगवान के पास जा रही है। तो ऐसी कुछ चीज़ें बनाइए जो हैंगिंग होती है, वॉल हैंगिंग वगैरह सब ऐसे बना सकते। फिर आती है पर्सनल चैलेंज, मतलब कुछ चैलेंज ऐसी भी होती है जो आपको पर्सनली वो चैलेंजिंग लगती है। जैसे कि अभी आप लेवल 1 होके आए हो, तो जो श्लोका है वो थोड़ा चैलेंजिंग लगती है। अरे माता जी तो इतनी अच्छे से बोल रही है पर मुझे नहीं बोलना आता है, तो मैं क्या करूँगी, मैं 2 श्लोका सीखूंगी इस 30 दिन के अंदर अंदर। तो वो है पर्सनल, हम नहीं बता रहे, आप खुद कर। या फिर कुछ लोगों को ना मीठा खाना बहुत पसंद होता है, बट वो ना कंट्रोल करना चाहते हैं, अपनी जो इंद्रियां कंट्रोल करना चाहते हैं। तो एक चैलेंज है कि मैं 30 दिन के लिए मीठा नहीं खाऊंगी, या फिर ज़्यादा तीखा नहीं खाऊंगी, बाहर का नहीं खाऊंगी, सिर्फ प्रसाद खाऊंगी, है ना। वो एक चैलेंज रहता है, तो उसको आप इम्प्लीमेंट कर सकते हो। मतलब अपना खुद का एक पर्सनल जो चैलेंजिंग आपको लगता है पर्सनल वे में, या फिर बाहर जाके लोगों को भगवद गीता बांटना। मैं बाहर ज़्यादा नहीं जाती हूँ, बट क्योंकि ये चैलेंज है, मैं अपने आप को चैलेंज करती हूँ कि मैं बाहर जाके एक भगवद गीता एटलीस्ट लोगों को दूंगी। तो पर्सनल लेवल पे जो आपको सही लगे वैसा आप कर सकते हैं। इससे भी अच्छी अच्छी चीज़ें जो है आप सोच सकते हो, तो वो भी करिए। फिर हम ना गूगल फॉर्म आपको भेजेंगे, उसमें आप लिख सकते हो कि आपने पर्सनल चीज़ें क्या चैलेंज, अपने आप को क्या चैलेंज किया है। और जो है लास्ट में ना और एक गूगल फॉर्म भेजेंगे जहाँ पे आप अपलोड कीजिएगा जो आपने पर्सनल चैलेंज उठाया है, उसको आपने कैसे फुलफिल किया, मतलब कैसे उसको पूर्ण किया। ओके। उसका एक वीडियो, फोटो या फिर कुछ ऐसा भेज सकते हैं। दूसरों को भी बोलिए इस चैलेंज के बारे में, ताकि सब आ जाए। और फिर इस बेसिक पीडीएफ में हम आपको भेजेंगे अभी शाम के अंदर अंदर। इस पीडीएफ के अंदर जो है सब कुछ डिटेली लिखा है कि कैसे क्या करना है, तो वो आप पढ़कर समझ सकते हो। जो मैंने अभी बोला है उसको थोड़ा डिटेल में स्ट्रक्चर वाइज स्टेप बाय स्टेप लिखा है, तो वही आपको करना है। फिर इसके अलावा हम सोच रहे थे कि चैलेंज तो होता रहेगा कि लोग कर रहे हैं, बट हम ना सबसे मिलना चाहते हैं कि जो चैलेंज कर रहे हैं वो अपने घर में बैठ के तो कर रहे हैं, बट ना जैसे अभी क्लास में आ रहे हो थोड़ा दूसरों को देखते हैं तो हाँ ये भी आ रहे हैं तो मैं भी आऊँगी क्लास में, है ना, तो थोड़ा इंकरेजमेंट होता है। उसी प्रकार जो चैलेंज कर रहे हैं उनको भी हम सैटरडेज को जो है यहाँ पे लिखा है 7 फरवरी, 14 फरवरी, 21 और 28, जो 4 सैटरडेज है 6 बजे से 7 बजे को है। अपना टाइम फिक्स कीजिए हमारे लिए। हम आपको एक लिंक भेजा है, यहाँ पे लिंक दिया है, उस लिंक में आपको ज्वाइन होना है। पहला जो वीक है, मतलब पहला जो 7 फरवरी है, कीर्तन होगा जो भगवान कृष्ण के बारे में चैतन्य महाप्रभु का कीर्तन है। अगर आपको मतलब हम क्या करेंगे लैंग्वेज वाइज आपको देंगे, पहले इंग्लिश वाले बोलेंगे, फिर हिंदी वाले, फिर ऐसा मतलब पहले मराठी वाले बोलेंगे कि हाँ मैं ये कीर्तन गाऊंगी, मैं जय राधा माधव गाऊंगी। तो कोई एक डिवोटी हाथ रेस करेगा, हम किसी एक को अपॉर्चुनिटी देंगे, वो कीर्तन गाएंगे। फिर हम हिंदी की तरफ जाएंगे वहाँ पे। तो ऐसे लैंग्वेज वाइज जो है हम एक छोटा सा कंपटीशन की कौन सबसे ज़्यादा कीर्तन गाते हैं। अगर पूरा कीर्तन नहीं तो कोई बात नहीं, उसका एक जो पैराग्राफ है वो भी चलेगा, बट वो कृष्ण का होना चाहिए, चैतन्य महाप्रभु का होना चाहिए, वो एक कंडीशन है।
ठीक है। हम्म, फिर श्लोका कंपटीशन, मतलब एक अंताक्षरी, हम लोगों ने सबने बचपन में तो गाया ही होगा अंताक्षरी, तो उसी को श्लोका अंताक्षरी। वो कंपलसरी नहीं है कि सबको श्लोक आना चाहिए, देखिए वो तो सबको हम कंपल्शन नहीं कर सकते क्योंकि सबको तो श्लोक आता नहीं है सब कुछ, बट जो श्लोक आपको आता है भगवत गीता से, भागवतम से, चैतन्य चरितामृता से, उसको अगर आप यूज़ कर सकते हो, मतलब एक कोई ना कोई एक सिलेबल होगा, उसके ऊपर आपको एक श्लोक बोलना पड़ेगा, है ना, ऐसा कुछ, वो भी लैंग्वेज वाइज, मतलब मराठी वाले, इंग्लिश वाले, है ना, एक कंपटीशन जैसा अच्छा वाला माहौल हो जाएगा। फिर ड्रामा, ये आपको पूजा माता जी या फिर आपके टीचर्स को बोलेंगे तो वो भी करेंगे, मतलब आपको अगर ड्रामा में पार्टिसिपेट करना है, सबसे पहले तो आपको चैलेंज में होना कंपलसरी है, और आपको ड्रामा में पार्टिसिपेट करना है तो लैंग्वेज लीडर को कांटेक्ट करना पड़ेगा कि हाँ मुझे चैलेंज में ड्रामा में पार्टिसिपेट करना है। वो एक टॉपिक देंगे, मतलब ज़्यादा नहीं, 15 मिनट का ही ड्रामा है क्योंकि बहुत सारे लैंग्वेज है, हमारे यहाँ 12 लैंग्वेज है, तो जो जो फर्स्ट कम फर्स्ट सर्व होता है, जो सबसे पहले बोलेंगे कि मुझे ड्रामा करना है उनको सबसे पहले देंगे हम, मतलब ऐसा कुछ। तो 1 घंटे के अंदर जितना भी 15-15 मिनट का ड्रामा है वो चलता है, उतना हम ले लेंगे। तो उसमें छोटा सा अगर आपको पार्ट करना है तो वो कुछ आपको देंगे ऑनलाइन में ये सब, तो वो आपको रोल देंगे, वो आपको करना पड़ेगा। फिर शोकेस ऑफ द स्पेशल चैलेंज, मतलब आपने जो पर्सनल चैलेंज लिया है ना, जैसे मैंने बोला कि आपको कुछ पर्सनली कुछ करना पड़ेगा चैलेंज, तो उसको जो है 28th के दिन आप जो वीडियोस भेजेंगे हम लोगों को, एक ड्राइव, बेसिकली मैं गूगल फॉर्म भेजूंगी जिसमें आपको सारे वीडियोस जो है अपना अपलोड करना पड़ेगा, उसको जो है हम शोकेस करेंगे, दूसरों को दिखाएंगे उस दिन। तो ऐसा हम लोगों ने सोचा हुआ है। तो 6 PM से 7 PM सैटरडेज को अगर आप आओगे तो बहुत अच्छा रहेगा। तो ये जो है पूरा सेशन है, उसके अलावा भी बहुत सारे चीज़ें हैं जो आप कर सकते हैं, जो आपको PDF में हम देंगे। तो ये बेसिकली ये चैलेंज है। तो मैंने जो लिंक भेजा है उसको आप एक्सेस करके रजिस्टर कर सकते हैं। थोड़ा टाइम लेगा वो, क्योंकि वो जो आजकल वेरिफिकेशन कुछ आ रहा है थोड़ा टाइम लेता है, और फिर 1-2-3 सेकेंड के बाद फॉर्म ओपन हो जाता है, कुछ ऐसा दिखेगा। अभी जैसे मैं एक्सप्लेन कर रही हूँ, आप सब जो है फॉर्म का लिंक क्लिक करके आप भी देख सकते हो मेरे साथ साथ, और रजिस्टर भी कर सकते हो। अगर आप उसके अलावा कुछ प्रश्न है तो वो भी पूछ सकते हैं अभी। हरे कृष्ण, धन्यवाद माताजी, थँक यू सो मच. कोणाला काही भक्तांना प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. माताजींनी सांगितलेलं प्रेझेंटेशन तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल. हे एक चॅलेंज आहे. जसं बघा भौतिक जगामध्ये आपण काहीतरी वजन कमी करण्याचं वगैरे चॅलेंज घेतो ना, तसंच आहे. 3 मार्चला जी गौर पौर्णिमा आहे त्याच्यासाठी हे चॅलेंज आहे. 1 फेब्रुवारी ते 2 मार्च असा हा कालावधी आहे, ज्याच्यामध्ये माताजींनी सांगितलं तशा 4-5 गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. यथाशक्ती आपण करू शकतो. हा फॉर्म सगळ्यांना ग्रुपमध्ये शेअर होईल. तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त भाग घेण्याचा प्रयत्न करा. हरे कृष्ण माताजी, I have explained to them briefly and the PDF will be sent in the group, right? तो हम Yes, लोग वहां से, हाँ, तो सारे डिवोटीज पढ़ भी लेंगे और समझ लेंगे, और क्लासेस के दरम्यान मैं प्रमोट भी करती रहूंगी कल परसों, सबको याद दिला के जितने सहभागी होते हैं उनको मैं करूंगी, एफर्ट्स आपके करूंगी. जी, जब आप फिल करोगे ना तो उसमें यहाँ पे यस डालना कि क्योंकि आप भला ग्रुप में हो, और फिर आपके जो टीचर का नाम है, मतलब क्षितिजा माता जी का नाम यहाँ पे डाल दीजिए और मराठी करके क्लिक कीजिए। जैसे आप क्लिक करोगे आप ग्रुप के अंदर आ जाओगे। अभी जितने लोगों ने ज्वाइन किया है, जस्ट मुझे हैंड रेस कीजिए कि अभी अगर आपने ज्वाइन किया है, जैसे मैं बता रही थी उसके दौरान आप अगर ज्वाइन कर चुके हैं तो मुझे पता चलेगा कि कितने लोग ज्वाइन हो चुके हैं। तुमच्यापैकी कोणी आत्ता रजिस्टर केलंय का? माताजींनी चॅट मध्ये टाकली होती बघा लिंक, त्याद्वारे ज्यांनी कोणी रजिस्टर केलं असेल त्यांनी कृपया आपला हँड रेस करा. दिस इज अ फन चैलेंज, इसमें कुछ हाँ. नहीं है कि कंपलसरी करना है। आपको सर्टिफिकेट मिल जाएगा एट द एंड ऑफ द चैलेंज, सबको जो जो भी अभी आए हैं रजिस्टर करके। अगर रजिस्टर करके नहीं आ सकते तो आप टीचर्स को बोल दीजिए, एडमिन्स को बोल दीजिए, वो भी हमको ये कर देंगे, फॉरवर्ड कर देंगे। हाँ बिल्कुल माताजी. Language leaders नहीं, have access, so they can also add them Okay. personally. Yeah. ओके, इन द ग्रुप. येस येस माताजी.
Thank you, Mataji. Yes, thank you so much, Mataji. I'll follow up with the group. Thank you so Yeah, much. sure, Mataji. Thank you so much. Yes. सबको हरे कृष्णा. Thank you. धन्यवाद. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. बघा, माताजींनी जे सांगितलेलं चॅलेंज आहे त्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हा आणि याबद्दल आपण परत वर्गाच्या नंतर तुम्हाला काही शंका असतील त्याही घेऊ आणि फॉर्म चॅट बॉक्स मध्ये आलेला आहे, ग्रुपवरती पाठवला जाईल, तर तुम्ही सगळ्यांनी सहभागी व्हा. आता आपण हा 39वा श्लोक बघत होतो, हा वाचून झालाय. ह्याचा अनुवाद वाचला का माताजी, महानंदा माताजी? नाही. बोल. हा, मग हरे वाचा माताजी. हा हा. हरे कृष्ण. आतापर्यंत या ज्ञानाची पृथक्करणात्मक माहिती मी तुला सांगितली आहे. आता मी निष्काम कर्म कसे करावे याचे वर्णन करतो, ते ऐक. हे पार्थ, या ज्ञानाच्या आधारे कार्य केल्याने तू कर्म बंधनातून मुक्त होऊ शकशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा, कृष्ण अर्जुनाला समजवतायत की कोणालाही आपल्या कर्तव्यापासून दूर नाही राहिलं पाहिजे. अर्जुनाला सांगतात की तू योद्धा आहेस, क्षत्रिय आहेस, तू आपलं कर्तव्य कर आणि धर्म स्थापन करायला तू माझ्या कार्यामध्ये सहायता कर. आता पर्यंत बघा, कृष्णाने अर्जुनाला शरीर आणि आत्मा याच्यातला फरक सांगून झालेला आहे. 31व्या श्लोकापर्यंत आपण बघितलं. आता पुढे बुद्धियोग कृष्ण सांगणार आहेत. शरीर आणि आत्मा यातील भेद समजावून सांगणारं जे तत्वज्ञान आहे ना, ज्याला सांख्य योग म्हटलं जातं, आणि अर्जुनाला आता बुद्धियोग किंवा भक्तियोगाप्रत आणण्यासाठी कृष्णांनी शरीर आणि आत्मा याच्यातला जो भेद होता हा विस्तृतपणे म्हणजे सांख्य समजावून सांगितलेला आहे. आता इथे अर्जुनाला कृष्ण बुद्धियोग सांगतात आणि म्हणतात काय की हे जे तुला कर्म तर तुला करायचंच आहे. आपण सगळेच जण बघा, कर्म केल्याशिवाय एक क्षणही राहू शकत नाही, पण हे कर्म करण्याच्या मागे कसं ज्ञान असायला हवं. हे ज्ञान तू नीटपणे घे, हे समजून घे आणि तू जे काही कर्म करशील त्या ज्ञानाच्या नुसार ते तुला कर्मबंधनातून मुक्त करेल. म्हणजे कर्म करूनही कर्मबंधन तुला लागू पडणार नाही, कर्मबंधनात तू अडकणार नाहीस, असा हा जो बुद्धियोग आहे ना तो स्पष्ट करून सांगतात कृष्ण. संपूर्ण भगवद्गीतेमध्ये बघा, कृष्ण कर्म करण्यावरती जोर देतात, पण ते कसं करायला पाहिजे, म्हणजे कर्म तर करायला हवीच माणसाला, पण त्या कर्माच्या बंधनात न अडकता ती कर्म करायला हवी. त्यासाठी कर्मफळाकडे आसक्ती नसावी असं आपल्याला सांगितलेलं आहे. मी शरीरच आहे हे मानणारा व्यक्ती कसं हे करू शकत नाही. मग असा जो समज आहे आपला, मी शरीर नसून आत्मा आहे, इथपर्यंत येण्यासाठी आता साधना करावी लागते, ज्याने ही अलिप्तता येते आणि मी शरीरच नाही हे समजतं. जसं जसं साधना प्रगत होते तेव्हा मी शरीर नसून आत्मा आहे हा अनुभव मनुष्याकडे येतो आणि तो सतत राहतो. म्हणजे मग त्यावेळेला तो मनुष्य कृष्ण भावना भावित झाला असं म्हणता येतं. आता हा आत्मा जो कृष्णांचा अंश आहे, कृष्णांची सेवा हा आत्म्याचा धर्म आहे हे त्याला समजतं. आता 40वा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. या प्रयत्नात कोणतीही हानी किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीने ही मनुष्याचे फार मोठ्या भयापासून संरक्षण होऊ शकते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता कृष्णांनी सांगितलं अर्जुनाला की माझं स्मरण करत तू युद्ध कर, कारण आत्म्याच्या उन्नतीसाठी तुला माझ्या बरोबर जोडून घ्यावं लागेल. आपण आधीच्या श्लोकामध्ये पाहिलं, जशी शारीरिक कर्तव्य असतात मनुष्याला तशीच आत्म्याची पण कर्तव्य असतात. तर आत्म्याच्या उन्नतीसाठी तुला माझ्या बरोबर जोडून घ्यावं लागेल असं कृष्ण म्हणालेत. म्हणून युद्धाचं कर्तव्य कर, पण माझा विचार मनात ठेवून ते कार्य कर, ज्याने तुझ्या आत्म्याचं कल्याण होईल. आता आपल्याला बघा, गजेंद्र मोक्षाची कथा आपण माहितीये. म्हणजे एक कमळ पुष्प त्या गजेंद्राने अर्पण केलं भगवंतांना. केवढी छोटीशी सेवा केली त्याने भगवंतांच्या प्रती आणि भगवंत त्याला घेऊन गेले वैकुंठ धामात. तर भक्ती आणि साधारण भौतिक जीवन ह्याच्यामध्ये हाच फरक असतो. बघा, आता आपण शालेय जीवन आपलं सुरू केलं, KG पासून आपल्याला आपल्या आई वडिलांनी शाळेमध्ये टाकलं, मग करता करता आपण शिकता शिकता 10वी झालो, 12वी झालो, पुढे तुमच्यापैकी कोणी सायन्स साईडला गेलं असेल, कोणी इंजिनिअरिंगला गेलं असेल, काय म्हणजे विविध आपण डिग्री वगैरे पदवी प्राप्त केली. पण आता विचार करा, ती पदवी प्राप्त करून नोकरी व्यवसाय हेही आपण केला, पण मृत्यूच्या वेळी मात्र हे आपण सर्वजण इथेच सोडून जाणार. रिकाम्या हाताने जातो आपण. मुठ्ठी बांध के आया था हात पसारे जाएगा असं म्हटलं जातं. पण आता आपल्याला लक्षात ठेवला पाहिजे की ही भौतिक ऐश्वर्य जी काही आपण या मनुष्य जन्मामध्ये जन्म घेतल्यानंतर प्राप्त करतो, मग ते काय असेल, शिक्षण असेल, आपलं
धनसंपत्ती असेल, घर मोठं असेल, गाड्या असतील, उच्च पद असेल, आपल्याला हे सगळं आपण मृत्यूच्या नंतर घेऊन जाऊ शकत नाही. हे आपल्याला इथेच सोडावं लागतं. पण भक्ती ही कशी आहे बघा, आपण म्हणतो ना, कृष्णांच्यासाठी केलेली जी सेवा असते ना, ती शाश्वत स्वरूपाची असेल. आता या जन्मामध्ये आपण जर का काही सेवा केली आणि या सेवेचा परिणाम आपल्यावरती कसा होतो, तर आपल्या आत्म्याचं शुद्धीकरण होतो. तर भगवंतांची सेवा करता करता आपल्या आत्म्याचं जे 20% शुद्धीकरण झालेलं आहे, तर पुढच्या जन्मी, आता ह्या जन्मात आपल्या मृत्यूच्या नंतर जेव्हा आपण दुसरं शरीर धारण करू, तेव्हा हे शुद्धीकरण आता 21व्या टक्क्यापासून सुरू होतं. 50% आपलं शुद्धीकरण आत्म्याचं झालं असेल, खूप चांगल्या प्रकारे आपण भक्ती करू शकलो असू या जन्मात, तर पुढच्या जन्मामध्ये 51% ते आपलं पुढे सुरू राहतं. जसं एखादा आपल्याकडे बघा, आपण पैसे लहान मुलं साठवण्यासाठी हुंडी असते ना, रोज काहीतरी पैसे त्याच्यामध्ये आपण टाकतो. आता ती अर्धी भरली असं समजून घ्या. आता काही मग 2 वर्ष आपण त्याच्यामध्ये काहीच पैसे टाकले नाहीत, आपण विसरून गेलो. 2 वर्षानंतर आपल्याला आठवलं, अरे माझ्याकडे हे आहे बरं का, मला परत पैसे त्याच्यामध्ये साचवायला पाहिजेत. आता 2 वर्षानंतर जेव्हा परत आपण त्याच्यामध्ये पैसे टाकायला लागू, तर ज्या वेळेला ती जितकी आधी भरली होती तिथून पुढे ती भरली जाईल. तशीच ही भक्ती असते. आपल्या सर्वांना आता बघा, भगवद्गीतेच्या वर्गामध्ये येण्यासाठी आपण रोज येतोय. आता तुम्ही 18 दिवसांचा वर्ग केला, आता तुम्ही लेव्हल 2 पर्यंत आला. इथं काय येतं? कारण तुम्हाला ह्या कार्यामध्ये रुची वाटते आहे, गोडवा वाटतोय तुम्हाला, हे ज्ञान घेऊन तुम्हाला साहजिकच आनंद मिळतोय. मग ह्याचं कारण काय आहे? तर पूर्वजन्मात काही प्रमाणात तुम्ही भक्ती आपण सगळ्यांनीच केलेली आहे, तिथून पुढे आता आपण ही प्रगती करतोय. तर हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की या प्रकारे म्हणजे आपली प्रगती होत असते. आता अर्जुनाने युद्ध न करण्याचं जे तिसरं कारण दिलं होतं की युद्धामध्ये मला अनेकांची हत्या करावे लागेल, जे पाप आहे, त्यावरती कृष्णांनी अर्जुनाला हा बुद्धियोग समजावून सांगितलेला आहे. आता बुद्धी म्हणजे काय आपल्याला माहितीये, आणि विचार करतो ना आपण, काही गोष्टी ठरवतो. आणि योग म्हणजे काय? कृष्णांच्या बरोबर जोडून घेणे. तर ज्या वेळेला आपण आपली बुद्धी भगवंतांच्या चरणी स्थिर करतो, भगवंतांच्या बरोबर जोडून घेतो, म्हणजेच भक्ती योग ज्याला म्हटलेला आहे, तो हा साध्य करतो आपण भक्ती योग. म्हणजे कृष्ण काय म्हणतात, ती तुमची बुद्धी माझ्यावरती स्थिर करा. 12व्या अध्यायामध्ये श्लोक आहे ना, मय्येव मना आधत्स्व मयी बुद्धिम निवेशय. म्हणजे काय? मन आणि बुद्धी ही आपण देहात्म बुद्धीवरती जेव्हा असतो ना, तेव्हा मन बुद्धी कृष्णांच्या ठिकाणी स्थिर नसते, ती भौतिकामध्ये असते. त्यामुळे आपल्याला इंद्रिय तृप्तीमध्ये आनंद वाटतो. पण ज्या वेळेला भगवंतांच्या ठिकाणी आपण स्थिर करतो, त्यांच्या प्रती छोट्यात छोटी सेवा करू लागतो, तेव्हा ती सेवा पण मौल्यवान म्हटली जाते, जी कृष्णांच्या पर्यंत पोहोचते. आणि कृष्ण या सेवेचा आपल्या स्वीकार करतात. आता भौतिक जगामध्ये असं होत नाही बघा. कुठलंही कार्य आपल्याला करायचं ना, ते पूर्णपणे आपल्याला करावं लागतं. जसं आता आपण कुठे आपली मुलं ऍडमिशन्स घेतात, मग ते इंजिनिअरिंग मध्ये घेतली तर 4 वर्ष त्यांना राहून तिथे ते म्हणजे पूर्णतः अभ्यासक्रम, सगळ्या पेपर्स पूर्ण करावे लागतात. सर्व पेपरमध्ये पास होणं हे आवश्यक असतं. त्याच वेळेला त्यांना तो अभ्यासक्रम इंजिनिअरिंगचा पूर्ण केल्याचं सर्टिफिकेट मिळतं. ते वापरून मग ते नोकरी वगैरे करू शकतात. म्हणजे कार्य 100% पूर्ण होणं हे आवश्यक असतं, त्यावेळेलाच त्याचा लाभ मिळू शकतो. पण भक्तीमध्ये आरंभ केलेलं कार्य असेल बघा, ते पूर्ण जरी झालं नाही ना, तरी त्याचा परिणाम मात्र शाश्वत काळासाठी राहतो. म्हणून श्लोकामध्ये जे शब्द आहेत ना, न ह्य अभिक्रम नाश असते, म्हणजे भक्तीमध्ये थोडा जरी प्रयत्न केला तरी त्याचा नाश होत नाही. भौतिक जगामध्ये मात्र वस्तू आहेत, कुठल्या धनसंपत्ती आहेत, ज्ञान आहे, काहीतरी नोकरीमध्ये उच्च पद आहे, हे सर्व शरीराच्या मृत्यूच्या नंतर त्याचं नाश होतं. आता बघा, शिक्षण पूर्ण करून आपण नोकरी मिळवली, नोकरीमध्ये प्रमोशन्स मिळाली, खूप पैसा कमवला, पण अंततः ते त्या व्यक्तीकडून काढून घेतलं जाणारच, कारण मृत्यू सर्वहरश्च म्हटलेला आहे. हा लाभ शाश्वत नाहीये. पण भक्तीमध्ये केलेलं छोटं छोटं कार्य पण शाश्वत स्वरूपासाठी टिकतं. अगदी छोटा प्रयत्न जरी असेल, सुअल्प असा शब्द श्लोकामध्ये आलेला आहे, तरी ते प्रयत्न आपला हा शाश्वत काळासाठी टिकतो. म्हणजे भक्तीमध्ये केलेलं कुठलं कार्य म्हटलं जातं? तर श्रवणम केलेलं असेल, जप केलेला असेल, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं पठण केलेलं असेल, कृष्णांच्यासाठी भोग अर्पण केलेला असेल, एखादं फळ फूल कृष्णांना अर्पण केलं असेल, खूप मोठी यादी आहे. पण ह्याचा लाभ किती आहे ह्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आता भागवतम मध्ये म्हटलंय ना, कृष्णांचं एखादं नाव जरी व्यक्तीने घेतलं तरी अनेक जन्माची त्याची पापं धुतली जातात, एवढी हरिनामाची ही महिमा आहे. तर म्हणजे
हे जे संस्कार आहेत ना ते आपल्यावर हे नष्ट होत नाही. म्हणजे भगवंत एवढे कृपासिंधू आहेत की ते बघतात की कोणी व्यक्तीने भौतिक जगामध्ये थोडंसं जरी कार्य त्यांच्यासाठी केलं तरी मी त्याला माझ्या भगवत धामामध्ये घेऊन येईन, अशी त्यांना म्हणजे एवढा त्यांना प्रेम असतं बद्ध जीवाच्या बद्दल. आणि नवविधा भक्तीमध्ये जे काही प्रकारात मोडणारे 9 प्रकार म्हटले जातात ना, नवविधा या शब्दामध्ये बघा 9 विधी असं त्याचा अर्थ असतो. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदनम. यापैकी कुठल्याही एका प्रकारामध्ये जो पण आपल्याला प्रकार आवडतो याच्यामध्ये अल्प प्रगती पण आपल्याला कृष्णांच्या जवळ घेऊन जाणारी असते. आता भगवद्गीतेच्या वर्गाला येऊन श्लोक समजून घेण्याचा आपण हा प्रयत्न करतोय, ही आपली प्रगतीच आहे. आपण काही श्लोकांच्या आधी समजून घेतलं होतं बघा की कृष्ण आपल्या सर्वांच्या हृदयामध्ये परमात्मा म्हणून स्थित आहेत आणि आपल्या हे जे विचार आहेत किंवा आपल्या या ज्या भावना आहेत ना हे ते जाणतात. आपला प्रयत्न किती प्रामाणिक आहे हे ते समजू शकतात आणि आपण प्रेमपूर्वक भक्तिभावाने कुठलंही कार्य त्यांच्या प्रती जेव्हा अर्पण करतो तर ते म्हणजे ते जपून ठेवतात. त्या कृष्णांना आपल्या भक्तांनी केलेलं असं कार्य हे अत्यंत प्रिय असतं आणि कार्य 100% पूर्ण जरी होऊ शकलं नाही तरी कृष्ण त्याच्या प्रयत्नामध्ये प्रसन्न असतात, कारण भक्ताचा हा कार्य करण्याच्या मागचा भाव ते जाणतात. आता एखादी व्यक्ती अशा प्रकारे भक्तीमध्ये संलग्न आहे, विचार करा त्याचा मृत्यू झाला किंवा भक्ती मार्गातून काही कारणामुळे तो पतन झालं, त्याचं भोग विषयामध्ये परत तो गुंतला, म्हणजे त्याच्या प्रगतीमध्ये बाधा जरी आली तरी त्याला उच्च लोकाची पुढच्या जन्मी प्राप्त होऊ शकते. एखाद्या संपन्न परिवारामध्ये त्याचा जन्म होऊ शकतो जिथे त्याच्या आता उपजीविकेची काळजी त्याला राहत नाही. म्हणजे भक्तीमध्ये कार्य तो आता पुढे त्या जन्मामध्ये चालू ठेवू शकतो. आपण पुढे 6व्या अध्यायामध्ये हे श्लोक बघणार आहोत. पण इथे आपण हेच समजून घेतलं की कृष्णांच्या प्रती केलेली छोट्यात छोटी सेवा, अल्प अशी सेवा पण आपल्या चेतनेचा विकास घडवते, आपलं शुद्धीकरण करते आणि मृत्यू किंवा भोग म्हणूया, भौतिक जगामधलं पतन, हे आपल्या चेतनेचा हा विकास जो झालेला असतो ना तो आपल्यापासून हिरावून घेऊ शकत नाही. चेतनाचं झालेलं शुद्धीकरण घेऊनच आत्मा पुढे जातो मृत्यूनंतर. म्हणजे या जन्मी कृष्णांच्या प्रित्यर्थ जे काही आपण प्रेमपूर्वक भक्तिमय सेवेमध्ये समर्पित केलं असेल कार्य, हे जे प्रयत्न आहेत ना आपले, ह्याने आत्म्यावरती जो काही परिणाम होईल, आत्म्याचं जे शुद्धीकरण होईल, तर पुढील जन्मी त्याच्या पुढच्या टप्प्यापासून आपण हे कार्य सुरू करतो. भौतिक जगात मात्र असं होताना दिसत नाही. कोणी कितीही विद्वान असेल, कितीही मोठ्या पदव्या प्राप्त केलेल्या असतील तरी मृत्यूच्या नंतर हे ज्ञान तो बरोबर घेऊन जाऊ शकत नाही. पुढील जन्मी त्याला परत सुरुवातीपासून सुरुवात करावी लागते. तसंच इथे या श्लोकामध्ये त्रायते महतो भयात म्हटलेलं आहे. भक्ती मार्गावरील अल्प अशा प्रगतीने पण मनुष्याचा फार मोठ्या भयापासून संरक्षण होते. आता कुठलं फार मोठं भय म्हटलंय मृत्यूनंतरचं, तर प्राण्यांच्या शरीरामध्ये जन्म घेणं, अधोगतीचं भय आहे. पण कृष्णांच्या प्रती केलेली सेवा ही मनुष्याला या भयापासून रक्षण करते. कृष्ण म्हणजे आपण जाणतो की कसे भावग्राही जनार्दन असं त्यांना म्हटलं जातं. भक्ताच्या ज्या कृतीच्या मागचा जो भाव असतो ना ते जाणतात आणि त्यामुळे सेवा कार्यामध्ये काही त्रुटी जरी राहिली असेल तरी त्याचा लाभ पूर्ण आपल्याला प्राप्त करून देतात. आपला प्रयत्न असला पाहिजे ही त्रुटी दूर करण्याचा. म्हणून इथे म्हटलेलं आहे प्रत्यवायो न विद्यते, की या प्रयत्नात कुठलीही हानी किंवा ऱ्हास नाही. आता कर्मकांडामध्ये अनेक यज्ञ वगैरे केले जातात बघा, पुत्र प्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ इत्यादी केले जातात. पण यामध्ये कसं त्रुटी राहून चालत नाही, अन्यथा त्याचा परिणाम मात्र विपरीत होताना दिसतो. पण भक्ती मार्ग हा असा नाहीये. भक्तीमध्ये केलेला कुठल्याही कार्याचा विपरीत परिणाम कधीच होत नाही. भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी आता आपण जप करत असू, श्रवणम पठणम करत असू, हे करत असताना आपल्याला काही त्रुटी राहून गेली आपल्यामध्ये तर त्याचा विपरीत परिणाम होत नाही. कारण साधकाचं उद्देश काय असतं, भक्तिमय प्रेमपूर्वक भक्तिमय सेवा अर्पण करण्याचं हे असतं. आणि हा भाव कृष्ण आपल्यातला जाणतात, कारण परमात्मा म्हणून आपल्या हृदयामध्ये स्थित आहे. तर अशा प्रकारे मनुष्य जेव्हा बुद्धीने ठामपणे ठरवतो की मला कृष्णांची भक्ती करायची आहे, तेव्हा तो प्रामाणिक प्रयत्नही तसा करतो. आणि हा जो दृढ निश्चय आहे भक्तीबद्दलचा, त्याच्याबद्दल आता कृष्ण पुढच्या श्लोकामध्ये बोलणार आहेत. तर हे भक्तीमध्ये केलेले छोटे छोटे प्रयत्न समजून घेण्यासाठी बघा तुम्हाला इथे चित्र दाखवली आहेत. तर खारीचं उदाहरण आहे. रामसेतू बांधत असताना वाळूचे कण आणून टाकत होती ती, केवढे लहानसे कण होते ते, आणि जे वानर होते ते मोठे मोठे खडक उचलून आणत होते. पण हा खारीचा जो प्रयत्न होता ते तिच्या क्षमतेनुसार उत्तम होता आणि प्रभू रामचंद्रांनी तिच्या सेवेचा स्वीकार केला. रामसेतू तयार करणाऱ्या सर्व वानरांच्या बरोबर या खारीचाही उद्धार त्यांनी केला.
कारण प्रभू रामचंद्रांच्या सेवेत सर्वांनीच कार्य केलं होतं आपापल्या क्षमतेनुसार. म्हणजे इथे प्रामाणिक प्रयत्नांना महत्व दिलेलं गेलेलं आहे. भगवंतांच्या सेवेत असं कार्य करताना आपणही आपला जेव्हा उत्तम प्रयत्न करतो तेव्हा ते कार्य केल्याने आपल्यातल्या ज्या अशुद्धता असतात, ज्या मलिनता असतात ते दूर होण्याचा प्रक्रिया सुरू होते, शुद्धीकरण होतं आणि याचा परिणाम शाश्वत स्वरूपात टिकतो, क्रमशः तो वाढत जातो. तर आपण भगवंतांच्या सेवेमध्ये कार्य केल्याने आपण अशा प्रकारे शुद्ध होत जातो आणि मग आपली प्रगती होते. तर हे या श्लोकाचं अर्थ आहे. आता 41व्या श्लोकापासून आपण पुढे पुढच्या उद्यापासून शिकूया. तर इथे मला ना एक कथा तुम्हाला सांगायची होती, पण ऑलरेडी आज 4:39 झालेत, तर आपण थांबू, उद्या ती कथा समजून घेऊ. आता मी रेकॉर्डिंग थांबवते आणि मग तुम्हाला काही शंका असतील तर मी घेते.